हरे कृष्ण। ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामैनं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमा वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशधारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये। आणि श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री जयप्रताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजींना माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपल्या अध्ययन वर्गाला आपण सुरुवात करूया। 6व्या अध्यायावरती आहोत आपण आणि 8 श्लोक आपले पूर्ण झालेले आहेत। तर आपण पुढे जाऊया। येस प्रभूजी, तुम्हाला वाचायचंय? हरे कृष्ण। हो, येस माताजी. वाचा. हरे कृष्ण। 9 आणि 10 वाचूया का एकदमच? कारण हो 9चा चालेल, छोटं आहे ना। येस प्रभूजी। हो. दुर्मित्रार्यदासीनां मध्यस्थद्वेषबन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. मनुष्य जेव्हा प्रामाणिक, हितचिंतक, सुहृदय, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो, तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. श्लोक 10. योगी युजित सततम आत्मनं रहसी स्थितः एकाकी यच्चित्तात्मा निराशीर परिग्रह. योगी व्यक्तीने नेहमी आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंतांच्या ठायी युक्त केले पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहावे आणि काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केले पाहिजे. त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. श्रीकृष्णांचा साक्षात्कार ब्रह्म, परमात्मा आणि पुरुषोत्तम श्री भगवान या 3 विविध रूपांमध्ये होतो. थोडक्यात कृष्ण भावना म्हणजे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये युक्त होणे होय. परंतु जे निर्विशेष ब्रह्म किंवा अंतर्यामी परमात्मा रूपावर आसक्त आहेत ते सुद्धा अंशतः कृष्ण भावना भावितच असतात. कारण निर्विशेष ब्रह्म म्हणजे श्रीकृष्णाचेच आध्यात्मिक किरण आहेत आणि परमात्मा हे श्रीकृष्णाचे सर्वव्यापी आंशिक विस्तार रूप आहे. याप्रमाणे निर्विशेषवादी आणि ध्यानयोगी हे सुद्धा अप्रत्यक्षपणे कृष्ण भावना भावित असतात. प्रत्यक्षपणे कृष्ण भावना भावित असणारा मनुष्य हा सर्वोत्तम योगी असतो. कारण अशा भक्ताला ब्रह्म आणि परमात्म्याचे ज्ञान असते, त्याला परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान असते. तर निर्विशेषवादी आणि ध्यानवादी योगी हे पूर्णपणे कृष्ण भावना भावित नसतात. तथापि या सर्वांना या ठिकाणी आपल्या विशिष्ट प्रयत्नात सतत संलग्न राहण्यास सांगण्यात आले आहे, जेणेकरून त्यांना यथासमय परमसिद्धीची प्राप्ती होऊ शकेल. योगाचे सर्वप्रथम कार्य म्हणजे आपले मन निरंतर श्रीकृष्णावर एकाग्र करणे होय. सदैव श्रीकृष्णाचे स्मरण केले पाहिजे आणि क्षणभरही त्याचे विस्मरण होऊ देऊ नये.
भगवंतावरील मनाच्या एकाग्रतेलाच समाधी असे म्हणतात. मनाची एकाग्रता साधण्यासाठी मनुष्याने नेहमी एकांतवासात राहिले पाहिजे आणि बाह्य विषयांपासून होणारा व्यत्यय टाळला पाहिजे. त्याने अत्यंत काळजीपूर्वकरित्या आपल्या साक्षात्कारासाठी अनुकूल असणाऱ्या परिस्थितीचा स्वीकार केला पाहिजे आणि साक्षात्कारास बाधक असणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा त्याग केला पाहिजे. परिपूर्ण निश्चयाने युक्त होऊन त्याने स्वामित्वाच्या भावनेत गुंतवी गुंतविणाऱ्या अनावश्यक भौतिक वस्तूंच्या प्राप्तीसाठी अतिप्रयास करू नये. जेव्हा मनुष्य वास्तविकपणे कृष्णभावना भावित होतो, तेव्हा या सर्व पूर्णावस्थांचे आणि नियमांचे पालन पूर्ण रीतीने होते. कारण प्रत्यक्ष कृष्ण भावना म्हणजे आत्मसंयम होय आणि यामध्ये स्वामित्वाच्या भावनेला मुळीच वाव नाही. श्रील रूप गोस्वामी कृष्ण भावनेचे स्वरूप पुढील प्रमाणे सांगतात. अनासक्तस्य विषयान् यथार्हमु उपयुज्यते. निर्बंधः कृष्ण संबंधे युक्तम वैराग्यम उच्यते. उच्यते. प्राप्तजिकतया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्यम फलभूत कथ्यते. जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवर आसक्त नसतो, पण त्याच वेळी तो जेव्हा श्रीकृष्णाशी संबंधित सर्व गोष्टींचा स्वीकार करतो, तेव्हा तो स्वामित्वाच्या भावनेपासून व्यवस्थितपणे मुक्त झालेला असतो. उलट पक्षी प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णांशी असल्याचे न जाणता जो सर्व वस्तूंचा त्याग करतो, त्यांचे वैराग्य अपूर्ण असते. श्री भक्ती रसामृत सिंधू 2.255-256. कृष्ण भावना भाविक मनुष्य उत्तमपणे जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांच्या मालकीचे आहे आणि याप्रमाणे तो नेहमी वैयक्तिक स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असतो. म्हणून त्याला आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी कोणत्याही गोष्टीची लालसा नसते. कृष्ण भावनेसाठी अनुकूल गोष्टींचा स्वीकार कसा करावा आणि कृष्ण भावनेसाठी प्रतिकूल असणाऱ्या गोष्टींचा त्याग कसा करावा हे तो जाणतो. तो सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने नेहमी भौतिक गोष्टीपासून अलिप्तच असतो आणि कृष्ण भावना रहित असलेल्या व्यक्तींशी त्याला काहीच कर्तव्य नसल्याने तो नेहमी एकटाच राहतो. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य हा परिपूर्ण योगी असतो. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद. श्रीला प्रभुपाद की जय. तर आपण इथे तर आपण इथे बघतो आहोत की 3 टप्प्यावरील म्हणजे ध्यानयोगाबद्दल आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे 6व्या अध्यायामध्ये. तर भगवंतांनी सांगितलंय की आता पुढे जाऊन आपल्याला ध्यानयोग हा अष्टांग योग जो आहे हा 8 अंगांच्या टप्प्यावर जाणून घ्यायचा आहे. पण इथे जेव्हा आपण म्हणतो आहोत की योगी व्यक्तीने आपलं शरीर आत्मा की ज्या वेळेला आपण समाधीस्थ अवस्था, मग आपण आधीच्याही श्लोकांमध्ये जाण्याचा प्रयत्न केला की जी समाधीस्थ अवस्था असते तीच भगवंतांशी जोडली जाण्याची अवस्था असते. की ज्या भक्ती मार्गावरती आपण भगवंतांशी जोडले जातो आहे तीच ती अवस्था तिथे प्राप्त केली जाते. आणि म्हणूनच योगी व्यक्तीला संपूर्ण कृष्ण भावना भावित व्यक्ती म्हटलेलं आहे किंवा संपूर्ण कृष्ण भावना भावित व्यक्ती ही योगी म्हटली जाते, परिपूर्ण योगी म्हटली जाते. कारण त्याने आपलं मन, शरीर आणि आत्मा हा भगवंतांच्या ठायी युक्त केला पाहिजे. त्याने एकांत स्थळी राहावे, काळजीपूर्वक मनाला सतत समजवले पाहिजे आणि त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. कारण तो परिपूर्ण योगी म्हणवला जातोय म्हणजे निश्चितच त्याने स्वतःची स्वरूप स्थिती जाणलेली आहे की भगवंतांचा सेवक आहे. आणि म्हणूनच ज्या प्रकारे आपण जाणलेलं आहे दुसऱ्या अध्यायामध्ये की 3 टप्प्यांवर भगवंतांना जाणलं जातं की जिथे निर्विशेषवादी ब्रह्म, की ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनच जे चैतन्य जो प्रकाश आहे
आणि त्यानंतर परमात्मा हे भगवंतांचाच विस्तार रूप आहे, जे वैकुंठातील भगवंतांचं रूप आहे. तर बरेच जण म्हणजे आपण जेव्हा या आध्यात्मिक टप्प्यावर बघतो, तर निश्चितच या टप्प्यावरती ब्रह्म परमात्मा यांना जाणणाऱ्या व्यक्ती ह्या टप्प्याटप्प्याने पुढे जातात, पण त्या कृष्ण भावना भावित नसतात, पूर्णपणे कृष्ण भावना भावित नसतात, परंतु त्या अप्रत्यक्षपणे कृष्ण भावना भावित असतात. पण जो भगवान रूपाशी निगडित आहे तो निश्चितच पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो, कारण त्यांनी भगवंतांशी नातं जोडलेलं असतं. आणि म्हणूनच सर्वांना या ठिकाणी आपल्या विशिष्ट प्रयत्नात सलग संलग्न होण्यास सांगण्यात आले आहे, जेणेकरून त्यांना यथासमय परमसिद्धीची प्राप्ती होऊ शकेल. मग यासाठी ते युक्त वैराग्य जे आहे ना, ते युक्त वैराग्य गरजेचं आहे. जेव्हा मनुष्य वास्तविकपणे कृष्ण भावना भावित होतो, तेव्हा हे पूर्णावस्थांचे नियमांचे पालन पूर्ण रीतीने होतं. आणि हा कृष्ण भावना म्हणजे आत्मसंयम, स्वतःच्या मनाला घातलेला अवर, त्या आत्म्यावरती पूर्णपणे अंकुश, म्हणजे आत्म्याला परमात्म्याचा अंश जाणून त्याला आध्यात्मिक अन्न देऊन मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना पूर्णपणे काबूत ठेवलं जातं. आणि म्हणूनच हा आत्मसंयम होय, यामध्ये स्वामित्वाच्या भावनेला कुठे ठिकाणच नसतो, कारण वावच नसतो तिथे. कारण भोक्तारम यज्ञ तपसाम त्याने जाणलेलं असतं, त्याने भगवंतांचं स्वरूप जाणलेलं असतं. आपण भगवंतांचे काय आहोत, नित्य सेवक आहोत, हेही जाणलेलं असतं. आणि म्हणूनच कृष्ण भावनेचं हे स्वरूप सांगताना श्रीला रूप गोस्वामी आपल्याला सांगतात, अनासक्त विषयान यथार्हमुपयुज्यत निर्बंध कृष्ण संबंधे युक्तम वैराग्य मुच्यते प्रापंचिकतया बद्ध्या हरिसंबंधी वस्तूंना मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्यम फल्गु कथ्यते. मग जे वैराग्य, जे मुमुक्षुभिः परित्यागो, जे काही त्यागलं जातं, मग कृष्ण कुठल्याही गोष्टीचा त्याग करण्यापेक्षा, कारण जेव्हा त्या गोष्टी कर्मापासून जेव्हा कुठेतरी आपण त्या भौतिकतेपासून स्वतःला विलग केलं जात आहे, अनासक्त केलं जात आहे, पण त्यासाठी त्या गोष्टींची आवश्यकताच नाहीये, कारण तिथे कुठेतरी पुन्हा पतनाचा निश्चितच धोका असतो, पुन्हा कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये घसरण्याचा निश्चित धोका असतो. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की ते फलगू वैराग्य, फलगू नावाची जी नदी आहे, जे 5व्या अध्यायात आपण ज्याचा उल्लेख आला, आणि हे भक्ती रसामृत सिंधू मधून 2.255 आणि 256 हा असा याचा संदर्भ आहे, की कृष्ण भावना भावित मनुष्य उत्तमपणे जाणतो, सॉरी, की जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवर आसक्त नसतो, पण त्याच वेळी तो जेव्हा श्रीकृष्णाची संबंधित सर्व गोष्टींचा स्वीकार करतो, तेव्हा तो स्वामित्वाच्या भावनेपासून वास्तविकपणे मुक्त झालेला असतो. आणि उलट पक्षी जो फलक वैराग्य, म्हणजे कुठेतरी फसवं वैराग्य येते, प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णांशी असल्याचे न जाणता तो त्या सर्व वस्तूंचा त्याग करतो, त्याचे वैराग्य कुठेतरी अपूर्ण असते. आणि जो भगवंतांच्या सर्व वस्तू आहेत आणि तो पूर्णपणे त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन त्या सगळ्याचा वापर करून जेव्हा तो स्वतःला त्या कर्मामध्ये झोकून देतो आणि तो त्या कर्मापासून पळून न जाता ते निश्चितच पूर्णपणे निभावतो, अशी व्यक्ती ही पूर्णपणे कृष्ण भावना भावित असते. आणि म्हणून हे अपूर्ण वैराग्य म्हणजेच फलगू वैराग्य, कुठेतरी फसवं वैराग्य, त्याच्यासाठी युक्त वैराग्य, की श्रीकृष्णांशी संबंधित सर्व गोष्टींचा जो स्वीकार करतो. म्हणून प्रभुपादांनी जे सांगितलंय कर्मसन्यास योगात, की संन्यास कसला घेत आहे, श्रीकृष्णांसाठीच श्रीकृष्णांच्या गोष्टी वापरा. की जे काही मी मेगाफोन वापरतो आहे, माईक वापरतो आहे, या गाड्या वापरतोय, जिकडे जायला वापरतो आहे, तिथे मी भगवंतांचं हे कृष्ण भावना जोपासण्यासाठी आणि कृष्ण भावनाचा प्रसार करण्यासाठी मी ते वापरतो. मी कृष्णासाठीच कृष्णाच्या गोष्टी. मग हे वैराग्य हे युक्त वैराग्य आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी कोणत्याही गोष्टींची लालसा नसते. जी कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे, कृष्ण भावनेसाठी अनुकूल गोष्टींचा स्वीकार कसा करावा, कृष्ण भावनेसाठी प्रतिकूल असणाऱ्या गोष्टींचा त्याग कसा करावा, तो सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने नेहमी हे सगळं तो जाणतो, की कशा प्रकारे कृष्णाला संतुष्ट करणाऱ्या गोष्टींचा स्वीकार करावा आणि ज्याच्यामध्ये कृष्णाला संतुष्टी नाहीये त्या गोष्टींचा त्याग करावा, हे तो जाणणारी व्यक्ती आहे. अध्यात्मामध्ये स्थित असल्याने नेहमी भौतिक गोष्टींपासून अलिप्तच असतो आणि कृष्ण भावना रहित असलेल्या व्यक्तीशी त्याला काहीच कर्तव्य नसल्याने तो नेहमीच एकटा राहतो. म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्ती हा परिपूर्ण योगी असतो. कारण जे आपल्याला सुरुवातीला सांगितलं, योग्याने नेहमी या गोष्टींपासून दूर राहावे, एकांत स्थळी राहावे, कारण कुठेतरी तिथे या गोष्टींचा संपर्क नसतो.
मग असं कुठेतरी कृष्ण भावना रहित गोष्टींशी, रहित व्यक्तींशी संपर्क येत नाही. कारण आपण बघतो बघा की डिवोटीजचं असोसिएशन हे आपल्याला कुठेतरी निश्चितच त्या मार्गावर पुढे नेत असतं. पण हेच कुठेतरी थोडंसं बाजूला जा आणि कुठल्या तरी पार्टीला जा, कुठल्या तरी वेगळ्या फंक्शन्सला जा, कुठल्या तरी तिथे कुठेतरी मटेरियलिस्टिक असतं, सगळं भौतिकता असते. मग त्याच्याशी तुलना करून बघा आणि निश्चितच कुठेतरी आपल्याला जाणवेल की आपण ज्या कृष्ण भावनेमध्ये रमतो आहोत आणि अशा प्रकारे ज्या भक्तांच्या संघामध्ये रमतो आहोत, त्यांना आपल्याला या मटेरियलिस्टिक किंवा कुठेतरी भौतिकतेमध्ये निश्चितच स्वारस्य राहत नाही. मग ठीक आहे, प्रपंचात आहोत, आपल्याला सगळ्या गोष्टी करायला लागतात, पण जितकं जितकं भक्तांचा संघ आहे तितकं निश्चितच ही कृष्ण भावना वाढीस लागणार आहे. थोडा आवाजाची काळजी घ्या, आवाज मधून येतात. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. माताजी वाचू पुढचं मी मीनल नक्की नक्की, वैद्य हो वाचा. हरे कृष्ण. श्लोक वाचू वाचा श्लोक वाचू वाचा नक्की दोन्ही वाचा, 11 आणि 12. हा श्लोक 11 श्री हरे कृष्ण. हरे कृष्ण. शुचौ प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युश्री तन्नातिनीचं शैलाजिनकुशोत्तरम् तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्ज्यात् योगमात्मविशुद्धये. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंतरावे आणि ते मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावरही असू नये किंवा अत्यंत खालीही असू नये. तसेच आसन पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी व्यक्तीने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिय क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा. तात्पर्य: पवित्र स्थान म्हणजेच तीर्थस्थळ होय. भारतामध्ये योगीजन किंवा भगवत भक्त हे स्वगृहांचा त्याग करतात आणि प्रयाग, मथुरा, वृंदावन, ऋषिकेश आणि हरिद्वार सारख्या पवित्र स्थळी वास करतात. अशा ठिकाणी यमुना आणि गंगा आदी पवित्र नद्या वाहत असल्याने त्या ठिकाणी ते एकांतवासात योगाभ्यास करतात. परंतु पाश्चात्य लोकांना हे विशेष करून नेहमी शक्य होत नाही. मोठमोठ्या शहरातील तथाकथित योग संस्था या भौतिक लाभ प्राप्ती करण्यामध्ये यशस्वी होत असतील, पण वास्तविक योगाभ्यासासाठी त्या मुळीच योग्य नाही. जो आत्मसंयमी नाही आणि ज्याचे मन निश्चल नाही, तो ध्यान करू शकत नाही. म्हणून बृहन्नारदीय पुराणात सांगण्यात आले आहे की कलियुगामध्ये म्हणजे वर्तमान युग, लोक हे अल्पायुषी, आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये मंद आणि विविध चिंतांनी विचलित असल्यामुळे आध्यात्मिक साक्षात्काराचे उत्तम साधन म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. हरेर्नाम हरेर्नाम हरेर्नामैव केवलम कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा. कलह आणि दंभयुक्त या युगामध्ये मुक्तीचे एकमात्र साधन म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. अन्य कोणतीही गती नाही, अन्य कोणतीही गती नाही, अन्य कोणतीही गती नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी, हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या प्रकारे असं वर्णन पुढे पुढे आपण ज्या अष्टांग योगामधल्या सगळ्या पायऱ्यांना जाणणार आहोत, तिथे पहिल्यांदा सांगितलंय मग की आसन कसं, म्हणजे या आसन कुठे कसं असावं किंवा या योग्याने बसायचंय, मग एकांत स्थळी बसायचं आहे. मग त्या एकांत स्थळी कुठे बसायचंय, तर कुशाग्रावरती बसायचंय, कवतावरती बसायचं आहे. ते आसन खूप उंचही असू नये, खूप लहानही, खूप खालच्या लेवललाही असू नये किंवा खालच्या बाजूलाही असू नये. त्यानंतर योगी व्यक्तीने आसनावर दृढतापूर्वक बसावे, मन, इंद्रिय आणि क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्धीसाठी योगाभ्यास करावा. म्हणजे त्याप्रमाणे तसं ते वातावरण निर्मिती करणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे तो योगी तशा या कुशाग्रावरती बसून स्वतःला व्यवस्थितपणे आसनस्थ करून मन, इंद्रिय आणि सगळ्या क्रिया, आपलं जे विचलित मन आहे त्याला कुठेतरी एकाग्र करून योगाभ्यासासाठी म्हणजेच त्या अष्टांग योगाच्या टप्प्यावरती स्वतःला कुठेतरी क्रमस्थ करत असतो आणि कुठेतरी त्याचं हृदय शुद्धी करण्यासाठी त्याने हा योगाभ्यास केला पाहिजे.
मग बरेच जण आपण बघतो की पवित्र स्थान म्हणजे काय, तर तीर्थस्थळ आहेत भारतामध्ये अनेक, ज्या काशी, प्रयाग, आता जिथे महाकुंभ चालू आहे, अशा या 144 वर्षानंतर जो योग आलेला आहे, अशा प्रकारे अशा या पवित्र ठिकाणी मग योगीजन, भगवत भक्त हे स्वगृहांचा त्याग करतात आणि अशा या पवित्र स्थळी मथुरा, वृंदावन आणि अशा हरिद्वार सारख्या पवित्र ठिकाणी, जिथे आता तर आपण त्रिवेणी संगम बघतो आहोत, यमुना, गंगा यमुना सरस्वती ज्यांचा त्रिवेणी संगम, तिथेही जे प्रयागला आपण बघतो आहोत महाकुंभ आहे, त्या ठिकाणी स्नान केलं जाते, शाही स्नान केलं जाते. तर अशा या सगळ्या पवित्र स्थळांना भेटी दिल्या जातात आणि तिथे या व्यक्ती वास करतात की जिथे, जेणेकरून भक्तांचा वास केला जातो आणि अशा पवित्र स्थळाचं महात्म्य हे निश्चितच खूप थोर असतं. पण पाश्चात्य लोकांना हे काही नेहमी शक्य होत नाही. भौतिक लाभप्राप्ती करण्यामुळे ते यशस्वी होत असतील म्हणजे काय, की मोठ्या मोठ्या शहरामध्ये बऱ्याच वेळेला आपण बघतो की अशा या, क्षमस्व, तर अशा या भौतिक लाभप्राप्ती, मग जे योगाभ्यास आणि योग हे निश्चितच वेगळं आहे. योगाचा अभ्यास म्हणजे कुठेतरी शारीरिक क्रियांशी निगडीत त्या गोष्टी केल्या जातात, मेडिटेशन केलं जातं, कबूल. कारण कुठेतरी जे ध्यान लावणं आहे, मग ध्यान लावणं हे या युगाचा यज्ञ नाही हो. कारण इतकं मन विचलित आहे, जे अर्जुनच भगवंतांना आता विचारतोय की एवढं मन विचलित आहे की जे वाऱ्याला धरू शकतो पण या मनाला धरू शकत नाही, इतकं हे मन चंचल आहे. मग अशा प्रकारे जे भौतिक लाभप्राप्तीमध्ये आहेत, ते निश्चितच वास्तविक योगाभ्यासासाठी ते मुळीच त्या संस्था त्यांच्या उपयोगी नसतात. जो आत्मसंयमी आहे, ज्याचं मन निश्चल नाही, तो मात्र ध्यान अजिबात करू शकत नाही, कारण त्याचं मन विचलित असतं. आणि म्हणून ती आध्यात्मिक पात्रता येण्यासाठी, त्यासाठी ते मन शुद्ध करणं, आणि ते कशाने करू शकतो, तर फक्त त्या हरे कृष्णाच्या महामंत्राने. आणि म्हणून म्हटलंय, हरे नम, हरे नम, हरे नम केवलम, कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर्, कलौ नास्ति एव गतिर् अन्य. पुन्हा एकदा आहे की इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, फक्त नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ आहे. समं काय शिरो ग्रीवं धारयन्नचलं स्थिरः संप्रेक्ष्य संप्रेक्ष्यस्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी मी वाचू? तभी ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. येस माताजी, वाचा. हो मी 14वा श्लोक हो पण वाचला. हो हो हो. येस. मनुष्याने आपले शरीर मान मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्रा स्थिर दृष्टीने पाहावे. नासिकाग्रांकडे स्थिर दृष्टीने पहा. नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन काम जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे. तात्पर्य: श्रीकृष्णांना जाणणे हे जीवनाचे ध्येय आहे. श्रीकृष्ण हे प्रत्येक जीवाच्या हृदयात चतुर्भुज विष्णू रूप परमात्मा रूप मध्ये स्थित असतात. योगाभ्यास हा अंतर्यामी विष्णू स्वरूपाचा शोध घेण्यासाठी केला जातो. या व्यतिरिक्त योगाभ्यासाचा इतर कोणताही हेतू नाही. अंतर्यामी विष्णुमूर्ती म्हणजे मनुष्याच्या हृदयात वास करणारे श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहे. या विष्णुमूर्तीचा साक्षात्कार करणे हा ज्यांचा उद्देश नाही, तो विनाकारण नकली योगाभ्यासामध्ये गुंतलेला आहे आणि त्याचा योगाभ्यास म्हणजे निश्चितपणे वेळेचा अपव्यय आहे. श्रीकृष्ण येस. हेच जीवनाचे अंतिम ध्येय आहेत आणि मनुष्यांच्या हृदयात स्थित असलेली विष्णुमूर्ती हे योगाभ्यासाचे उद्दिष्ट आहे. या हृदयस्थित विष्णुमूर्तींचा साक्षात्कार करण्यासाठी मनुष्याने कामजीवनाचा पूर्णपणे त्याग केला पाहिजे आणि त्यासाठीच त्याने गृहत्याग केला पाहिजे व एकांत स्थळी वर सांगितल्याप्रमाणे आसनस्थ होऊन एकटे राहिले पाहिजे. घरामध्ये किंवा इतरत्र नेहमी नेहमी मैथून करून मैथून करून आणि तथाकथित योग वर्गास उपस्थित राहून कोणीही योगी होऊ शकत नाही.
मनुष्याने मन संयमित करण्याचा आणि सर्व प्रकारच्या इंद्रियतृप्ती टाळण्याचा, ज्यामध्ये मैथुन जीवन प्रमुख आहे, अभ्यास करणे आवश्यक आहे. महान ऋषी याज्ञवल्क्य यांनी बा बाचार्यांच्या नियमित आचार्यांचे असेल, हा नियम. बाचार्यांच्या नियमित नियमाबाबत सांगितले आहे की कर्मणा मनसा वाचा सर्वावस्थासु सर्वदा सर्वदा सर्वत्र स्था स्था स्थासु सर्वदा सर्वत्र मैथुन त्याग्यो ब्रह्मचर्य प्रचक्षते. प्रत्यक्ष सर्व काळी, सर्व परिस्थितीत व सर्व ठिकाणी कर्म, मन आणि वाचेमधून मैथुन त्याग करण्यास सहाय्य व्हावे, हाच ब्रह्मचार्य व्रताचा उद्देश आहे. मैथुन भोग करून कोणीही योगाभ्यासाचा योग्य प्रकारे अभ्यास करू शकत नाही. म्हणून ब्रह्मचर्याचा प्रशिक्षण मनुष्याला बाल्यावस्थेपासून, जेव्हा मनुष्याला मैथुन जीवनाचे ज्ञान नसते तेव्हापासून देण्यात येते. 5 वर्ष वयाच्या मुलांना गुरुकुल किंवा आध्यात्मिक गुरूंच्या आश्रमात पाठवले जाते आणि गुरु त्या लहान मुलांना ब्रह्मचार्यात राहण्याचा कडक शिस्त लावतात. अशा प्रशिक्षणाशिवाय कोणीही कोणत्याही प्रकारच्या योगामध्ये प्रगती करू शकत नाही, मग तो ध्यान, ज्ञान, भक्तियोग असो. तथापि जो मनुष्य केवळ आपल्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवून, तेही नियमबद्ध गृहस्थ जीवनाचे नियमांचे पालन करतो, त्या मनुष्याला सुद्धा ब्रह्मचारी म्हटले जाते. अशा संयमित गृहस्थांच्या भक्तिपंथामध्ये स्वीकार करता येतो. परंतु ज्ञान आणि ध्यान पंथांमध्ये गृहस्थ ब्रह्मचारीला प्रवेश दिला जात नाही. त्यांना कोणत्याही तडजोडीशिवाय संपूर्ण ब्रह्मचर्य व्रत अनिवार्य असते. भक्ती संप्रदायामध्ये गृहस्थ ब्रह्मचारीला संयमित मैथुन भोग करण्याची अनुमती असते, कारण भक्तियोग इतका प्रभावी आहे की दिव्य भगवत सेवेत युक्त झाल्यामुळे आपोआपच मैथुन भोगाच्या आकर्षणापासून मनुष्य मुक्त होतो. भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आले आहे की विषया विनी विनिव विनिव वर्तन्ते विनिव वर्तन्ते वर्तन्ते निराह निराहारस्य देहिनः निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोप्यस्य रसवर्ज रसोप्यस्य परम निवर्तते. परम निवर्तते दृष्ट्वा. ते खाली गेले. दृष्टवा. अच्छा, परम निवर्तते दृष्टवा. इतरांना स्वतःहून इंद्रियतृप्तीपासून विरक्त होण्यास बाह्य व्हावे लागते, परंतु भगवत भक्ताला उच्च प्रतीचा रस प्राप्त झाल्यामुळे तो इंद्रियतृप्तीपासून आपोआपच विरक्त होतो. भक्त्या व्यतिरिक्त इतर कोणालाही या उच्च रसाचे ज्ञान नसते. विगत भीही जोपर्यंत मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होत नाही, तोपर्यंत तो निर्भय होऊ शकत नाही. विकृत स्मृतीमुळे जीव भयभीत असतो आणि विकृत स्मृती म्हणजे श्रीकृष्णांशी असणाऱ्या शाश्वत संबंधांचे विस्मरण होय. श्रीमद भागवत सांगते की भयम द्वितीया भिनिवेशतः स्याद्य ईषादयेस्तस्य इषादयेतस्य विपर्ययो स्मृतिः. ईषादयेस्तस्य विपर्यो स्मृतीः. निर्भय होण्यासाठी कृष्ण भावना हाच हाच एकमात्र आधार आहे. म्हणून परिपूर्ण अभ्यास केवळ कृष्ण भावना भावित मनुष्याला शक्य आहे आणि योगाभ्यासाचे अंतिम ध्येय हे अंतर्यामी भगवंतांना पाहावायचे असल्या कारणाने कृष्ण भावना भावित मनुष्य हा सर्वोत्तम योगी असतो. या ठिकाणी सांगण्यात आलेले योग्य पद्धतीची तत्वे ही तथाकथित लोकप्रिय योग संस्थांनी सांगितलेल्या तत्वाहून भिन्न आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
कृष्ण भावना भावित व्यक्ती आणि इतर ह्या योगाभ्यास करणाऱ्या व्यक्ती याच्यामधला फरक सांगितलेला आहे. आणि म्हणूनच कशा प्रकारे हे 14 आणि 13 आणि 14 दोन्ही श्लोक आपण एकत्र घेतलेले आहेत. तर ज्याप्रमाणे आपण आसनाचं बघितलं की कशा प्रकारे त्या व्यक्तीने एकाग्र राहण्यासाठी आणि सर्वांपासून एकटं राहण्यासाठी कशा प्रकारे स्वतःला आसनस्थ करावे आणि मग एकांत स्थळी राहणं की कुठेतरी ती शांतता आणि आपण म्हणतो की त्या भौतिकतेपासून जेव्हा अ, अ, आपल्याला अनासक्त व्हायचं आहे तेव्हा निश्चितच अशा प्रकारच्या वातावरणाची गरज असते. आणि म्हणूनच जे श्रीकृष्णांना जाणणे हे जीवनाचे ध्येय आहे ते प्रत्येक हृदयात चतुर्भुज म्हणजे परमात्मा स्वरूप ज्या वैकुंठामध्ये भगवंत जे शंख चक्र गदा आणि कमळ या 4 गोष्टींना धारण करून जे त्यांचं चतुर्भुजा रूप आहे. द्विभुजा रूप हे त्यांचं भगवान रूप आहे. चतुर्भुजा रूप हे त्यांचं परमात्मा रूप आहे. आणि जसं म्हटलं की ज्या महाविष्णू क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू तर हे जे तत्व आहेत हे पुरुष अवतार जे आहेत त्यापैकी क्षीरोदकशाही विष्णू म्हणजेच परमात्मा स्वरूपामध्ये प्रत्येक हृदयामध्ये जे निवास करतात ते परमात्मा स्वरूप क्षीरोदकशाही विष्णूंचं आहे. आणि मग जे गर्भोदकशाही विष्णू आहेत ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात की प्रत्येक ब्रह्मांडा ब्रह्म अंड्याप्रमाणे ते ब्रह्मांड आहे. ब्रह्मांनी निर्माण केलेली ते प्रत्येक त्या ठिकाणी मग आपल्याला ती सृष्टी दिसतीये त्याप्रमाणे ते जे गर्भोदकशाही विष्णू आहेत त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते तिथे स्थित आहे. आणि त्याप्रमाणे ती पुढची सृष्टी त्या तिथे बनलेली आहे. तर अशा प्रकारे अंतर्यामी विष्णुमूर्ती म्हणजेच मनुष्याच्या हृदयात वास करणारे श्रीकृष्णांचं विस्तारित रूप आहे. श्री या विष्णू मूर्तीचा साक्षात्कार करणे ज्यांचा उद्देश नाही ते विनाकारण नकली कसं दाखलंय की आता आपण इथे ध्यान योग जो अष्टांग योग आपण बघतो आहोत ज्याच्यामध्ये पायऱ्या कशा आहेत यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी या टप्प्याटप्प्यांच्या अवस्था आहेत. आणि या प्रत्येक टप्प्यावरती निश्चितच काहीतरी बंधनं आहेत जी स्वतःला लादून घेणं गरजेचं आहे. तरच त्या पुढच्या टप्प्यांवरती प्रगती केली जाऊ शकते. यम नियम की अशा प्रकारचे जे नियम घातले जात आहेत स्वतःला की कशा प्रकारे कुठे बसावं कशा प्रकारे सगळ्यापासून एकांत असावा तो वातावरण निर्मिती असावी. मग कुठल्या प्रकारचं आसन कुशाग्र आसन असावं कुशाग्रावर बसावं ते आसन उंच नसावं किंवा खूप लहानही नसावं. तर अशा प्रकारे योग्य अशा टप्प्यावरती ते असावं. आणि त्यानंतर मग कशा प्रकारे आसनाचं आपण बघितल्यानंतर आसन प्राणायाम मग या व्यक्तीला जेव्हा ताठ बसायचं आहे जेव्हा त्याला आपल्या प्राणावरती आयाम म्हणजे प्राणांचा आयाम ज्या प्राणाला जे आपण रेचक पूरक आणि कुंभक कुंभक म्हणजे त्या श्वासाला रोखून ठेवणं अशा प्रकारे त्या टप्प्याटप्प्याने या 3 प्रक्रिया केल्या जातात त्याला प्राणायाम म्हटलं जातं. आणि या करण्यासाठी मनुष्याने एकाग्रपणे शरीराची सुद्धा जी पोश्चर आहे जी पोझिशन आहे इट हॅज टू बी इरेक्ट म्हणजे ते पूर्णपणे मान तुमची आणि स्पाईन तुमचा पाठीचा कणा हा एका सरळ रेषेत हवा. या बसण्याला सुद्धा तितकंच महत्व आहे की त्याप्रमाणे तुम्ही भगवंतांशी जेव्हा जोडले जात आहे त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत जाईपर्यंत निश्चितच अशा प्रकारची बैठक ही आवश्यक आहे. आणि मग जे कोणी म्हणत आहेत की या हृदयस्थित विष्णुमूर्तींचा साक्षात्कार करण्यासाठी मनुष्याने कामजीवनाचा पूर्णपणे त्याग केला पाहिजे. इथे जे मैथून म्हटलेलं आहे म्हणजेच कामजीवन की कुठेतरी जे सेक्स लाईफ मनुष्याचं आहे त्याला खूप अनिर्बंध त्याला खूप निर्बंध घालणे. एक सेकंद द्या. हॅलो हा हा एकांत स्थळी वर सांगितल्याप्रमाणे आसनस्थ होऊन एकटे राहिले पाहिजे घरामध्ये म्हणजे ती वातावरण निर्मिती करणं हे निश्चित गरजेचं आहे. तरच भगवंतांशी जोडले जातं. म्हणजे ती अवस्था प्राप्त करण्याला निश्चितच अशा या वातावरण निर्मितीची गरज आहे. मग तथाकथित योग वर्गास राहून किंवा कुठल्याही प्रकारच्या शारीरिक गोष्टींशी निगडीत ठेवून मग हा योगाभ्यास शक्य होत नाही. तुम्ही फक्त ते ठराविक आसनं करतायत मेडिटेशन करतायत मग ते फक्त ते काय म्हणतात ना त्याला ठराविक फक्त तेवढं
ती मसल स्ट्रेंथ मिळवायची आहे, फक्त तितकंच टोन करायचंय, इतकंच ते करायचंय. मग हे सगळ्या या ज्या संस्था आहेत त्या कुठेतरी फक्त शारीरिक गोष्टींशी आणि त्या शारीरिक व्यायामाशी निगडीत आहेत. पण इथे कुठेतरी मनुष्याने मन संयमित करण्याचा आणि सर्व प्रकारची इंद्रिय तृप्ती टाळण्याचा गरज आहे, ज्यामध्ये मैथून जीवन हे प्रमुख आहे. कारण मैथून म्हणजे काय, की जे मायावादी लोक आहेत किंवा जे निराकारवादी लोक आहेत, तर मायावादी लोकच, निराकारवादी लोक हे कशा प्रकारे ते भगवंतांच्या स्वरूपाला जाणत नाही, पण निश्चित त्या टप्प्यावर आहे. कारण आपण ज्या प्रकारे शंकराचार्यांचं जे मार्ग अवलंबला जातो तिथे द्वैतवाद असला तरी कुठेतरी तो अद्वैतवाद जरी असला तरी अद्वैतवादामध्ये निश्चितच भगवंतांनी त्या शंकराचार्यांनी भगवंत प्रत्यक्ष श्रीकृष्णांना परम धाम आणि परमतत्व की त्यांना सुपरहेड म्हणजे जे आहेत की आपण म्हणतोय की सुप्रीम गॉड हेड की सगळ्याचे उच्च स्थान आहे ते त्यांना अर्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या ज्या व्यक्तींना मायावत मग जे भगवंतांचं अस्तित्व जाणत नाही ते कुठेतरी या मैथुनालाच म्हणतायत आणि या मैथून म्हणजे सेक्शुअल लाईफ कुठेतरी फक्त या कामवासनेमध्ये आहे. पण निश्चितच या गोष्टीचा त्याग करणे आणि जेव्हा मनुष्याला म्हणून म्हणून या गोष्टीचं ज्ञान कधी करण्याची गरज आहे की जेव्हा मूल हे 5 वर्षापर्यंत म्हणून आपण पूर्वीचं जे म्हणतो ना की मुलांची मुंज केली जाते 8व्या वर्षी आणि त्यांना गुरुकुलात ठेवलं जातं, याला कुठेतरी तो आध्यात्मिक बेस आहे हो, त्याला कुठेतरी ते कारण आहे. कारण का मुलांना त्या वयामध्ये जेव्हा त्यांची घडण होत असते त्या वयामध्येच त्यांना त्या बाल्यावस्थेपासूनच मैथुनाचं जीवनाचं ज्ञान नसतं, तेव्हापासूनच त्यांना गुरुकुलामध्ये धाडलं जातं, तेव्हापासून त्यांना त्या आचरणासाठी धाडलं जातं की जेणेकरून ते स्वतःला कशा प्रकारे नियंत्रित करू शकतात. 5 वर्षे वयाच्या मुलांना गुरुकुल किंवा अध्यात्म गुरुच्या आश्रमात पाठवले जाते. गुरु त्या लहान मुलांना ब्रह्मचर्यात राहण्याची कडक शिस्त लावतात की ज्यांना या आध्यात्मिक गोष्टीमध्ये मग ब्रह्मचर्य पाळायचं आहे त्यांना निश्चितच या वयापासून तिथे जाण्याची गरज आहे. आणि मग प्रभुपादांनी जे सांगितलेलं आहे आणि आपण आधीच्याही अध्यायामध्ये 3ऱ्या अध्यायामध्ये सांगितलं की प्रत्येक आश्रमातली व्यक्ती मग ती ब्रह्मचर्यातली असू दे, गृहस्थ आश्रमातली असू दे, वानप्रस्थ आश्रमातली असू दे, संन्यास आश्रमातली असू दे, ती निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकते. कशा प्रकारे, तर गृहस्थाश्रमातील व्यक्ती सुद्धा ठराविक नियमांचं पालन करून मग एकपत्नी म्हणजे फक्त आपल्या पत्नीशीच मैथुनाचा, आपल्या पत्नीशीच कामवासना आणि ते सुद्धा जे लैंगिक जीवन आहे ते नियमबद्ध अशा प्रकारे जगणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मग कुठल्याही प्रकारचा निर्बंध या कृष्ण भावनेत लादला जात नाही. मग गृहस्थाश्रमातली व्यक्ती सुद्धा कृष्ण भावना भाव तितकीच असू शकते, कारण जेव्हा ती कृष्ण भावनेमध्ये येते तेव्हा ती आपोआपच या सगळ्या नियमांना निश्चितच जाणून घेऊन त्याचा अवलंब करत असते. त्याला कुठल्याही प्रकारचा वेगळा त्यासाठी कुठलं वेगळं ज्ञान घेण्याची गरज नसते, कारण ही कृष्ण भावनाच त्याला त्या मार्गावरती आपोआप प्रगत करत असते. आणि म्हणून आपण जेव्हा म्हणतोय की इतरांना स्वतःहून इंद्रिय तृप्तीपासून विरक्त होण्यास बाध्य व्हावे लागते, परंतु भगवत भक्ताला मात्र उच्च प्रतीचा रस प्राप्त झाल्यामुळे तो इंद्रिय तृप्तीपासून आपोआपच विरक्त होतो. आणि म्हणूनच भक्ताशिवाय इतर कोणालाही उच्च रसाचे ज्ञान नसते. कारण शेवटी भगवंतांना भक्त विशेष असतात ते का म्हणतात, कारण तो भक्त भगवंतांशिवाय दुसरा विचारच करत नाही. इतका तल्लीनमय आणि इतका त्या संपूर्णपणे त्याचं जग हे भगवतमय झालेलं असतं. आणि अशा प्रकारची व्यक्ती मग ती भले गृहस्थाश्रमाची असू दे, मग ती सगळ्या नियमांना पालन करून ती निश्चितच या भगवत धामाची प्राप्ती करू शकते. आणि म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्तीला संपूर्ण परिपूर्ण योगी म्हटलेलं आहे, कारण या सगळ्या गोष्टींचा आपोआपच त्या भक्तीच्या मार्गातून या सगळ्या गोष्टींचा अवलंब तो आपोआपच करत असतो. वेगळं ज्ञान, वेगळ्या टप्प्यांची त्याला त्याच्यासाठी निश्चितच आवश्यकता नसते. युज्यनेवं सदा आत्मानं योगी नियत मानसः शांती निर्वाण परमाम मत्सम संस्थानमधिगच्छति. हरे वाचो कृष्ण. माताजी. वाचा वाचा विमल माताजी वाचा. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हा, 1 मिनिट थांबा. हा थांबा माताजी 1 मिनिट. हा हा आरामात बोला माताजी, सावकाश. याप्रमाणे शरीर, मन, क्रिया
यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवत धामाची श्रीकृष्णाचे श्रीकृष्णाचे निवास प्राप्त करतो. तात्पर्य योगाभ्यासाच्या अंतिम उद्देशाचे स्पष्टीकरण आता करण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारच्या भौतिक सुविधा प्राप्त करण्यासाठी योगाभ्यास नसून भौतिक अस्तित्वाचा लय करण्यासाठी योगाभ्यास असतो. भगवद्गीतेनुसार जो मनुष्य आपले शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी किंवा भौतिक सिद्धीची प्राप्ती करण्यासाठी योगाभ्यास करतो तो योगी नव्हे. तसेच भौतिक अस्तित्वाचा लय म्हणजे शून्यात प्रवेश नव्हे. हे शून्यत्व म्हणजे केवळ एक कल्पना आहे. भगवंताच्या सृष्टीमध्ये कोठेही शून्य नव्हे. तसेच शून्य नाही. उलट भौतिक अस्तित्वाच्या लयाने मनुष्याला आध्यात्मिक विश्वात भगवत धामात प्रवेश करणे शक्य होते. भगवत धामाचे स्पष्ट वर्णन भगवद्गीतेत करण्यात आले आहे. भगवत धाम म्हणजे असे ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सूर्य, चंद्र, विद्युत शक्तीची मुळीच आवश्यकता नाही. भौतिक म्हणजे असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी सूर्य, भौतिक चंद्र विश्वातील माताजी, भौतिक विश्वातील हा सूर्याप्रमाणे भौतिक विश्वातील सूर्याप्रमाणे आध्यात्मिक जगातील सर्व ग्रहलोक हे स्वयंप्रकाशित आहेत. भगवंताचे राज्य सर्वव्यापी आहे, परंतु आध्यात्मिक विश्व आणि त्यातील ग्रहलोक यांना परमधाम असे म्हटले जाते. स्वतः भगवंतांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे मच्चित्त मत्परम मत्स्थानम, ज्याला श्रीकृष्णाचे पूर्ण ज्ञान असा एक परिपूर्ण योगी वास्तविक शांती प्राप्त करून अंतत त्यांच्या परमधामाची कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावनाची प्राप्ती करतो. ब्रह्मसंहितेमध्ये 5:37 सांगण्यात आले आहे की गोलोक एव निवसत्याखिलात्मभूतः. सर्वव्यापी भगवंत जरी आपल्या गोलोकधामामध्ये नित्य निवास करीत असले तरी आपले श्रेष्ठ आध्यात्मिक शक्तीद्वारे ते सर्वव्यापी ब्रह्म आणि अंतर्यामी परमात्मा म्हणून सर्व उपस्थित असतात. श्रीकृष्णाच्या किंवा त्यांच्या विस्तरित विष्णू रूपाच्या योग्य ज्ञाना वाचून कोणीही आध्यात्मिक विश्वात, वैकुंठ लोकात किंवा भगवंताच्या शाश्वत धामात गोलोक वृंदावन प्रवेश करू शकत नाही. म्हणून कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य हा परिपूर्ण योगी आहे, कारण त्याचे मन सतत श्रीकृष्णाच्या लीलेमध्ये तल्लीन झालेले असते. सवे मन कृष्ण पादार विंदये. वेदामध्ये हे श्वेताश्वतरोपनिषद ही नाट आपण पाहतो की तमे विदित्वाती मृत्युमेती. केवळ भगवान श्रीकृष्णाचे ज्ञान झाल्यानेच मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रातून पार पडू शकतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर योगाची पूर्णता म्हणजे निष्पाप लोकांना फसवण्यासाठी केलेली जादूगिरी किंवा शारीरिक कसरत नव्हे, तर योगाची पूर्णता म्हणजे भौतिक अस्तित्वातून मुक्ती प्राप्त करणे होय. हरे हरे कृष्ण कृष्ण, माता. हरे कृष्ण, हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर आपल्याला या ध्यान योगाला जाणून घ्यायचं आहे की कुठल्याही प्रकारचा शारीरिक व्यायाम म्हणजे योग नाही. आणि म्हणूनच या योगाभ्यासाचा जे अंतिम उद्देश आहे तो इथे स्पष्ट करण्यात आलेला आहे की भगवद्गीतेनुसार जो मनुष्य आपलं शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी किंवा भौतिक सिद्धीची प्राप्त करण्यासाठी जेव्हा तो योग करतोय किंवा व्यायाम करतोय तो योगी नाही. परिपूर्ण योगी जेव्हा तो भौतिकतेपासून स्वतःला अनासक्त करतो. भौतिक अस्तित्वाच्या लयाने मनुष्याला आध्यात्मिक विश्वात भगवत धामात प्रवेश करणे शक्य होत नाही. पण भगवत धामाचेही स्पष्ट वर्णन भगवद्गीतेत सांगण्यात आलंय. भगवत धाम म्हणजे काय, तर जिथे
सूर्यचंद्र हे भगवंतांचे डोळे आहेत, नेत्र आहेत भगवंतांचे, आणि तिथे कुठल्याही प्रकारच्या इतर अशा विद्युत शक्तीची गरज नाही, कारण तिथे भगवंतांपासूनच जो प्रकाश आहे त्यांनी सगळं सगळं तिथलं चैतन्यमय आणि सगळं प्रकाशमय झालेलं असतं. आणि म्हणूनच त्या ग्रहलोकाला परमधाम असं म्हटलेलं आहे. स्वतः भगवंतांनी म्हटलंय मच्चित्तः मत्पर मत्थानम, की ज्याला श्रीकृष्णांचं पूर्ण ज्ञान आहे असा योगी हा परिपूर्ण आहे. आणि ज्याला की ज्याला, म्हणूनच की ज्याला भगवंतांनी, ज्या आपण बहुनाम जन्म नामनते, ती अनेक जन्म घ्यायला लागतील, परंतु ज्याला परिपूर्ण ज्ञान झालेलं आहे भगवंतांचं, आणि ज्याने भगवंतांना अजन्म म्हणून जाणलेलं आहे, भगवंतांचं कर्म जन्म कर्मच मे दिव्य, की अशा प्रकारे तत्वतः भगवंतांना जो जाणतो आहे आणि भगवंतांच्या या परमधावाची, श्रीकृष्ण लोक म्हणजे गोलोकधामांची जो जो जाणतोय की भगवंतांचं जे धाम आहे की तेच सगळ्यात उच्च धाम, परमधाम, परमतत्व आणि सर्व कारणांचे कारण असे भगवंत आहे. आणि ज्यांना श्रीकृष्णांचं पूर्ण ज्ञान आहे असा हा परम योगी असतो, आणि तो वास्तविक शांती प्राप्त करून अंततः त्याच्या परमधामाची किंवा कृष्णलोक आणि गोलोक वृंदावनाची प्राप्ती करतो. श्रीकृष्णांच्या किंवा त्यांच्या विस्तारित विष्णुरूपांच्या योग्य ज्ञानापासून कोणीही, कारण शेवटी कसं आहे ना, की आपण म्हणतोय की आपल्याला जायचंय, आम्हाला मुक्ती पाहिजे आहे, मग इथे कुठेतरी ना तो भक्तही नाही म्हणवला जात, कारण भक्त जो असतो ना त्या भक्ताला मुक्तीचीही गरज नसते, त्याला मुक्तीचीही अपेक्षा नसते, त्याला भगवंतांचं सेवा करण्याची फक्त इच्छा असते. आणि मग याही जन्मात असू दे किंवा जन्म या नंतर हे शरीर, जीर्ण शरीर टाकल्यावर सुद्धा त्या भगवत धामामध्ये सुद्धा भगवंतांची सेवा करण्याचं त्याचं ते ध्येय असतं. आणि त्यामुळे तिथे कुठेच तो मीपणाचा लवलेश नसतो, तिथे कुठलीच अपेक्षा नसते. आणि म्हणूनच भगवंतांच्या शाश्वत धामामध्ये अपेक्षा करणारी व्यक्ती, मग भौतिकतेमध्ये रमलेली व्यक्ती मात्र प्रवेश करू शकत नाही. पण हेच कृष्ण भावनेमध्ये जो परिपूर्ण योगी आहे की सवयी मनः कृष्ण पदारविंद हो, की ज्याच्या, जो श्रीकृष्णांच्या लीलांमध्ये तल्लीन झालेला आहे, तन मनाने पूर्णपणे तल्लीन झालेला आहे, असा मनुष्य हा निश्चितच परिपूर्ण योगी. आणि म्हणूनच तमेव विद्वित्वती मृत्यूमेती, केवळ भगवान श्रीकृष्णांचं ध्यान घेण्यानेच मनुष्य जन्म मृत्यूच्या या जन्म मृत्यू जरा व्याधी याच्या या पूर्ण चक्रातून, कारण हे कसं आहे हो, भगवंतांनी सांगितलंय दुःखालयम अशाश्वत आहे, कारण इथे जी सुख आहेत ती क्षणभंगूर आहे. इथे दुःखच तुम्हाला जास्तीत जास्त मिळतात. आपल्याला कोविड सारख्या भयंकर अशा फेजमध्ये कळलं की काय आहे लाईफ, काय आहे आयुष्य, किती क्षणभंगूर आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे सगळं ठप्प झालं होतं, कारण कुठेही काही हालचाल नाही आणि सगळं बंद पडलं होतं. पण तिथे फक्त त्या भगवंतांची कृपा होती की निश्चित आपल्याला पुन्हा त्याच्यातून मार्ग मिळून, आणि आपल्याला जे काही औषधोपचार मिळाले, जे काही आपल्याला भगवंतांच्या कृपेने आणि सगळ्यांच्या मार्गदर्शनाने, आणि मग जे मनुष्य काही प्रगती करू शकला आहे किंवा काही जे वॅक्सिन्स बनवले, हे बनवलं, त्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी या सगळ्यातून, या प्रचंड अशा भयानक परिस्थितीतून बाहेर पडतात. ती फक्त त्यांची इच्छा आहे, कारण आपण म्हणतो भगवंतांच्या इच्छेशिवाय गवताचं पात्र देखील हालत नाही. आणि म्हणून इथे सांगायचं की योगाची पूर्णता म्हणजे निष्पाप लोकांना फसवण्यासाठी केलेली जादूगरी किंवा शारीरिक कसरत नव्हे. योग, सो कॉल्ड सध्या म्हणतात ना योगा, तो योगा म्हणजे योग नाही, शारीरिक अभ्यास म्हणजे योग नाही, तर योगाची पूर्णता म्हणजे भौतिकतेमधून, त्याच सगळ्या आसक्तीमधून स्वतःला विरक्त ठेवणे, स्वतःला मुक्त ठेवणे, ही निश्चितच त्या योगाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. हरे कृष्ण. नात्यश्नस्तस्तु, हा वाचा प्रभूजी. वास्तविक. हरे कृष्ण. हं. हरे कृष्ण. नात्यश्नस्तस्तु योगस्ति नात्यश्नतस्तु योगस्ति न मनश्च चौकन्तः न चाति स्वप्नशीलस्य जग्नतो नैव चार्जुन. हे अर्जुना, जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेशी झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारा श्रील प्रभुपाद की जय. या ठिकाणी योगीजनांसाठी आहार आणि निद्रा यांचे नियमन सांगितले आहे. अतिशय खाणे म्हणजे प्राणरक्षणाकरिता आवश्यक भोजनापेक्षा अधिक भोजन खाणे.
मनुष्याला पशूंचे मांस खाण्याची आवश्यकता नाही, कारण अन्नधान्य, भाजीपाला, फळे आणि दूध इत्यादी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. भगवद्गीतेनुसार असे साधे खाद्यपदार्थ सत्वगुणी असतात. मांसाहार हा रजोगुणामधील व्यक्तींसाठी असतो. म्हणून जे लोक मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करतात आणि श्रीकृष्णांना प्रथम न अर्पिलेले अन्न खातात, त्यांना केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापकर्माची फळे भोगावी लागतात. उज्जते ते त्वघम पापा ये पश्चांत आत्मकारण. पचन्त्यात्मकारणा. जो कोणी इंद्रिय तृप्ती करता खातो, स्वतःसाठी अन्न शिजवतो आणि आपले अन्न श्रीकृष्णांना अर्पण करीत नाही, तो केवळ पापच खात असतो. जो पाप भक्षण करतो आणि आपल्या वाट्याला आलेल्या अन्नापेक्षा अधिक अन्न भक्षण करतो, तो परिपूर्ण योगाभ्यास करू शकत नाही. श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्न पदार्थ मनुष्याने ग्रहण करणे हेच सर्वोत्तम आहे. कृष्ण भावना भावित मनुष्य हा श्रीकृष्णांना अर्पण न केलेली कोणतीही गोष्ट ग्रहण करीत नाही. म्हणून केवळ कृष्ण भावना भावित मनुष्यच योगाभ्यासामध्ये पूर्णतः प्राप्त करू शकतो. जो मनुष्य स्वतःच्या वैयक्तिक काल्पनिक उपवास पद्धतीद्वारे कृत्रिमरित्या खाण्यापासून दूर राहतो, तो योगाभ्यास करू शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य शास्त्रांच्या आदेशानुसार उपवास करतो. तो आवश्यकतेपेक्षा अधिक उपवास किंवा अधिक भोजन ग्रहण करीत नाही आणि याप्रमाणे तो योगाभ्यास करण्यास योग्य असतो. जो आवश्यकतेपेक्षा अधिक खातो, त्याला झोपेत फारच स्वप्ने पडतात आणि यामुळे त्याला जरुरीपेक्षा अधिक झोपावे लागते. जो 24 तासांपैकी 24 तासांपेक्षा अधिक झोपतो, तो निश्चितच तमोगुणाद्वारे प्रभावित झाला आहे. तमोगुणी मनुष्य आळशी आणि अतिशय निद्रोन्मुखी असतो. असा मनुष्य योगयुक्त होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील म्हणून इथे प्रभुपाद. आहार आणि निद्रा याला सुद्धा अतिशय महत्व दिले. भगवंतांनी 17व्या अध्यायात आपल्याला स्पष्ट सांगितलं की कुठला आहार केल्याने तुम्हाला सात्विकता, कुठल्या आहाराने राजसिकता आणि कुठला आहार ग्रहण करण्याने तामसिकता तुमच्यामध्ये शिरते. कारण कसं आहे की आपण या दिवसभरामध्ये सुद्धा सात्विक, राजसिक आणि तामसिक या प्रकारच्या अशा कालक्रमणामध्ये असतो. कारण म्हणून जेव्हा म्हणतात की नामस्मरण करावं ते सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती, की जिथे आपण भगवंतांशी जोडले जात असतो आणि तो जो ब्रह्ममुहूर्त म्हणजे ती वेळ 4:30ची वेळ ती आणि त्या 5 ते 7च्या मध्ये की जास्तीत जास्त प्रयत्न करावा की आपलं नामस्मरण तिथे पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, की जिथे आपण तिथे खरोखर भगवंतांचा वास असतो आणि आपण त्या काळामध्ये ती नामस्मरण करणं हे अतिशय उच्च गोष्ट आहे आणि अतिशय योग्य गोष्ट आहे. म्हणून इथे भगवंतांनी सांगितलं की आहार आणि निद्रा याला पण किती नियमनाची गरज असते. कारण कशा प्रकारे आहार केल्याने किंवा मग कुठल्याही प्रकारचा आहार केल्याने कुठली वृत्ती जोमावते की मग तिथे कुठेही पशुचा आहार न करण्याचं मांसाहार. कारण जे इस्कॉन 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स की जे 4 नियामक तत्वांचं आपल्याला पालन करायचंय, त्याच्यामध्ये मांसाहार ती कुठेतरी मत्सरतेची भावना आहे ना, ती कुठेतरी तोडून टाकते. कारण तिथे आपण इतर प्राण्यांना ग्रहण करणं हे म्हणजे कुठेतरी त्यांना जोडू न देणं आणि त्यांचा मत्सर करण्याची ही एक भावना आहे. आणि म्हणूनच मांसाहार करणं हे निश्चितच निषिद्ध मानलं गेलेलं आहे. जिथे आपल्याला इतके ऑप्शन्स दिले तर भगवंतांनी सांगितलंय की भाजीपाला आहे, फळं आहे, अन्न आहे आणि ते सुद्धा खाणं, तसंच खाणं हे निश्चितच पापमय जेव्हा ते कृतज्ञपणे खाल्लं जातं. कारण तिथे कुठेही ग्रॅटिट्यूड नसतो, तिथे कुठेही भगवंतांना अर्पण न करता जेव्हा ते अन्न खाल्लं जातं तेव्हा ते निश्चितच कुठेतरी पाप स्वरूपातलं खाल्लं जातं. आणि म्हणून केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापकर्मांची फळे भोगावी लागतात. आणि श्रीकृष्णांना प्रथम न अर्पिलेले अन्न हे कुठेतरी त्याच स्वरूपाचं मानलं जातं. आणि म्हणून जास्त की कुठेतरी कसं आहे की वास्तवापेक्षा म्हणजे आपल्याला जेवढं सांगितलं आहे की जसं आपल्याला सांगितलंय इतका इतका आहार आपल्याला निश्चितच पुरेपूर आहे, की जिथे आपण थांबावं की आपल्याला अजून 2-4 गोष्टी खाव्याशा वाटतायत ती कुठेतरी फक्त ग्रीड, कुठेतरी फक्त त्या शरीराची चोचले पुरवण्याची ती जाण. पण आपल्याला
योग्य, परिपूर्ण आणि असा पूरक आहार करणं हे निश्चित गरजेचं आहे. त्याचप्रमाणे 6 तासाची झोप घेणं हे निश्चितच निद्रा म्हणून योग्य आहे. आणि म्हणून अशा या प्रकारे की मग उपवास पद्धती असू दे, तिथेही मग वाटेल कसं हे खातोय ते खातोय असं नाही, कुठेतरी त्या नियामक तत्वांचं की मग शास्त्राच्या आधारे ते करणं गरजेचं आहे. नुसतं स्वतःच्या मनाला आलंय म्हणून तो नियंत्रण करण्यासाठी आणि डाएट करण्यासाठी आणि त्याच्यासाठी आहार वर्ज करणं आणि त्याला उपवासाचं माध्यम तसं नाही करत. तिथे कुठेतरी फक्त मग स्वार्थीपणा झाला. आणि मग तिथे स्वतःच्या त्या गोष्टी पुरवण्यासाठी आपण त्या गोष्टींचा जेव्हा अवलंब करतो तेव्हा ते निश्चितच कुठेतरी पुन्हा फसवं असतं. पण तिथे तुम्ही त्याग करताय किंवा त्या गोष्टींचा अवलंब करता आहात की कुठल्या गोष्टींचा तुम्ही त्याग केला पाहिजे आणि कुठल्या गोष्टींना तुम्ही ग्रहण केलं पाहिजे की ज्या भगवंतांना संतुष्ट करणाऱ्या आहेत त्यांचा स्वीकार करून जिथे कृष्ण भावना रहित व्यक्ती आहे आणि त्या भावनेचा ज्यांना विसर पडला आहे अशा प्रकारच्या अशा ठिकाणी मात्र निश्चितच कुठेतरी ते टाळलं पाहिजे जाणं. कृष्ण भावना भावित मनुष्य शास्त्रांच्या आदेशानुसार उपवास करीत असतो आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित व्यक्तीला परिपूर्ण योगी का म्हटलेला आहे. कारण की तो कुठल्याही प्रकारच्या अनावश्यक गोष्टींना निश्चित टाळतो. मग तिथे निद्रा असो किंवा आहार असो पूर्णपणे त्या 24 तासांपेक्षा 6 तास झोप घेणं हे निश्चित गरजेचं आहे. पण त्यानंतर त्या काळामध्ये मग नामस्मरण, पुस्तकांचं वाचन, प्रभुपादांच्या पुस्तकांचं वाचन, श्लोक पठण या गोष्टी निश्चित करण्याची आवश्यकता आहे. तरच त्या भगवद्धामाची प्राप्ती लवकरच अशा व्यक्तीला होईल. मग जास्त खाल्लं की आपण म्हणतो ना मग आळस येणं, निद्रा, आलस्य हे सगळं ते तामसी व्यक्तीचं आहे. कारण राजसिक, तामसिक मग सात्विक व्यक्ती मात्र कुठेतरी जोडली गेलेली असते. निश्चितच ती पुन्हा सुखाने मानली जाते पण तिथे कुठेतरी या प्रकारच्या गोष्टीला निश्चित मान्यता दिली जाते. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की कशा प्रकारे या तमोगुणी मग जो रजोगुण आणि तमोगुण जो आपण पुढे जाऊन बघणार आहोत आता ही तमोगुणी व्यक्ती जी असते ती निद्रोन्मुखी असते. आहारापेक्षा जास्त मिळतंय म्हणून बसा बसा खाल्लंय आणि मग ते खाल्ल्यानंतर सुद्धा ती भावना कारण कुठेतरी जडत्व येणं आणि म्हणजे त्याच याच्यामध्ये झोपून जाणं, कुठेतरी मादक विचार येणं, ह्या सगळ्या गोष्टी ओघाने असतात. हे सगळं एकमेकांशी इंटरलिंक आहे. तिथे कुठेतरी त्या मूळ गोष्टीवरच काम करण्याची खूप गरज आहे. आवाजवी पद्धतीने या गोष्टी देऊन ठेवलेल्या आहेत त्याच्यामुळे हे कुठेतरी खूप आवश्यक झालेले काळाची आवश्यकता झालेली आहे. युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. हरे कृष्ण. कोणाला वाचायचं आहे? मिनल माताजी, सायली माताजी. वाचू माताजी. हा विमल माताजी वाचा वाचा. हा. जो मनुष्य आपला आहार, निद्रा, विहार किंवा कर्मणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योगाभ्यासद्वारे सर्व सांसारिक दुःखाचे निदान करू शकतो. तात्पर्य: आहार, निद्रा, भय आणि मैथुन या शारीरिक गरजांच्या अतिरेकामुळे योगाभ्यासातील प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो. आहाराचा विचार केल्यास केवळ भगवत प्रसादाचे सेवन केल्यानेच आहार नियमन होऊ शकते. भगवद्गीतेनुसार 9:26 भगवान श्रीकृष्णांना भाजीपाला, फूल, अन्नधान्य, दूध इत्यादी अर्पण केले जाते. या प्रकारे कृष्ण भावना भावित मनुष्य हा आपोआपच मनुष्याने ग्रहण करण्यास अयोग्य असे अन्न किंवा सत्वगुण विरहित अन्न खाण्याचे टाळतो. निद्रेविषयी सांगायचे तर कृष्ण भावना भावित मनुष्य सतत कृष्ण भावना भावित कर्म करण्यामध्ये दक्ष असतो आणि म्हणून निद्रेत घालवलेला अनावश्यक काळ हा त्याच्यासाठी मोठ्या हानीप्रमाणेच असतो. अव्यर्थ कालात्मक कृष्ण भावना भावित मनुष्य हा भगवत सेवेमध्ये युक्त झाल्या वाचून आपला वाया गेलेला एक क्षणही सहन करू शकत नाही. म्हणून तो केवळ अत्यावश्यक आहे तितकेच झोपतो. या बाबतीत त्याचे आदर्श म्हणजे शील रूप गोस्वामी आहेत. शील रूप गोस्वामी निरंतर कृष्ण सेवेमध्ये मग्न राहायचे आणि 2 तासापेक्षा अधिक कधीच झोपत नसत आणि काही वेळा तर 2 तासही नाही झोपेतही नसत. कर्माचा विचार केल्यास कृष्ण भावना भावित मनुष्य हा श्रीकृष्णाशी असंबंधित असे कोणतेही कार्य करीत नाही. म्हणून त्याचे कर्म हे कधीच इंद्रिय तृप्तीमुळे कलुषित होत नाही.
इंद्रिय तृप्तीचा प्रश्नच उद्भवत नसल्यामुळे कृष्ण भावना भावित मनुष्याला फावला वेळ कधीच असत नाही. तो आपले कर्म, वाणी, निद्रा, जागृती आणि इतर सर्व शारीरिक कार्यामध्ये नियमित असल्याने त्याला कोणतेही भौतिक दुःख नसते. हरे कृष्णा माता. हरे कृष्ण हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. आहार, निद्रा, भय आणि मैथून अशा शारीरिक गरजांच्या अतिरेकामुळे की मग योगाभ्यासातील प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो. कसं आहे की योगाभ्यासाची प्रगती मग तो आध्यात्मिक प्रवास आहे की नाही हे पडताळण्याची गरज आहे. जसं आपण म्हटलं की सो कॉल्ड योगा इज नॉट कृष्णा कॉन्शियसनेस, ती कृष्ण भावना नाही. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत की मांसाहार टाळून, ज्या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सना आपण बघितलं की मांसाहार टाळणं, धूम्रपान टाळणं म्हणजे मद्यपान टाळणं, त्याच्यानंतर अतिरिक्त जे इलिसिट सेक्स असतं ते टाळणं, आणि मग जुगार न खेळणं, या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या टाळणं. आणि या सगळ्यांना कुठेतरी ती अधर्माची भावना दिलेली आहे आणि त्या गोष्टींचं टाळणं हे निश्चितच योग्य मानलं गेलेलं आहे. की मग भगवद्गीतेनुसार भगवान श्रीकृष्णांना भाजीपाला, फुल, अन्नधान्य, दुष्पूत, मग निरनिराळे आपण म्हटलं की 9व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारच्या 56 भोगांची गरज नाहीये. पण भगवंतांना जे आता आपण मंदिरामध्ये बघतो तेव्हा सकाळी भगवंतांना प्रसाद अर्पण केला जातो की ज्या त्यानंतर मग 8 वाजता 10 वाजता जे ब्रेकफास्टचा वेळ असते त्यावेळेला भगवंतांचे नैवेद्य अर्पण केला जातो. नंतर मग 12-12:30 वाजता पूर्ण जेवण जे भगवंतांसाठी आहार असतो. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेला मधल्या वेळामध्ये फळ आणि दूध, की अशा सगळ्या गोष्टींचा आहार आणि हा योग्य पद्धतीने योग्य वेळेला त्याप्रमाणे दिला जातो. आणि कृष्ण भावना भावित मनुष्य हा आपोआपच मनुष्याने ग्रहण करण्यास अयोग्य असे अन्न किंवा सत्वगुण विरहित अन्न खाण्याचे टाळतो. कारण मग सात्विक व्यक्तीची म्हणूनच थोडीशी विशेषता सांगितलेली आहे. कारण राजसिकता ही कुठेतरी मोहामध्ये अडकलेली, पण सात्विकता अजून अडकलेली नाही. सुख मिळते, चांगले विचार आहेत आणि म्हणून चांगली भावना ठेवायची इथे कुठेतरी बाइंडिंग आहे. पण म्हणून ती व्यक्ती निश्चितच कुठेतरी त्या आध्यात्मिक पथावरती वरच्या स्थानावर आहे. त्यानंतर मग कृष्ण भावना भावित व्यक्तीविषयी सांगताना सांगितलेलं आहे की कृष्ण भावना भावित मनुष्य हा श्रीकृष्णांशी असंबंधित असं कोणतंही कार्य करत नाही. आपल्याला इथे दिसतं आहे की श्रीला कुठल्या 3 हरिदास ठाकूरांचं सांगितलेलं आहे आणि श्रीला रूप गोस्वामींबद्दल सांगितलेलं आहे की जास्त दिवस ते न झोपता, जास्त वेळ न झोपता, की कमीत कमी 6 तास झोप ही आपल्या शरीराची गरज आहे, पण त्याही वेळ न झोपता. आणि तसेच हरिदास ठाकूर हे 3 लाख वेळेला दिवसातून नामस्मरण करायचे आणि ते नामस्मरण केल्याशिवाय ते अन्न पाणी काहीही ग्रहण करीत नसत. मग अशा प्रकारे अशी व्यक्ती ही पूर्णपणे दृढता जी आहे, जे डिटर्मिनेशन आहे, दिस इज व्हॉट इज डिटर्मिनेशन, म्हणून त्यांचं कर्म हे कधीच इंद्रिय तृप्तीमुळे कलुषित होत नाही. इंद्रिय तृप्तीचा प्रश्नच उद्भवत नसल्यामुळे कृष्ण भावना भावित मनुष्याला फावला वेळ मिळतच नाही. तो आपले कर्म, वाणी, निद्रा, जागृती या सर्व शारीरिक क्रियांमध्ये नियमित असल्याने त्याला भौतिक सुद्धा दुःख नसते. म्हणजे या भौतिक जगतामध्ये सुद्धा आपण आपली कृष्ण भावना जपून योग्यपणे निश्चितच आपण व्यवस्थितपणे आपलं जीवन व्यतीत करू शकतो. यदा विनियतं चित्तम् आत्मन्येवावतिष्ठते निस्पृह सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. कोणाला वाचायचंय? हरे कृष्ण. मीनल माताजी, सायली माताजी, हा इतर कोणाला वाचायचं असेल तर माताजी, नाही तर तुम्ही वाचा. मीनल माताजी, सायली माताजी वाचायची इच्छा आहे? हरे कृष्ण. मला वाटतं त्या म्यूट आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण सायली माताजी. वाचते. योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तात्पर्य: योगी मनुष्य आणि साधारण मनुष्य यांच्या क्रियांमधील फरक हाच आहे की योगी मनुष्य हा भौतिक वासनांमध्ये प्रमुख असणाऱ्या कामवासनासहित सर्व वासनांचे शमन करतो. परिपूर्ण योगी एक मिनिट, सॉरी.
परिपूर्ण योगी आपल्या मानसिक क्रियांमध्ये इतका नियमित असतो की तो कोणत्याही भौतिक कामनेने विचलित होत नाही. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे या पूर्ण अवस्थेची प्राप्ती कृष्ण भावना भावित मनुष्याला आपोआपच होते. माताजी, हे मधलं वाचता तुम्ही? असते सर्वै मन कृष्ण पदारविंदर्योर्वंचासि वैकुंठ गुणानुवर्णने करौर्हरेर्मंदिर मार्जनादिषु श्रुतिं चकाराच्युतस्तक्क तोदये मुकुन्दलिङ्गालय दर्शने दशौ तभृत्य गात्रस्पर्शे सङ्गमं घ्राणं च तत्पाल सरोज सौरभे श्रीमत्तुलस्या रसनां तदर्पिते पादौ हरेः क्षेत्रपदानुसर्पणे शिरो ऋषिकेश पदाभिवन्दने कामं च दास्येन तु कामकामभ्यो कामं या यथोत्तमश्लोकजनाश्रयारतिः. हरे येस, कृष्ण. हरे कृष्ण. अंबरीश महाराज यांनी सर्वप्रथम आपले मन भगवान श्रीकृष्णाच्या चरण कमलावर केंद्रित केले आणि त्यानंतर क्रमशः आपले वाचा भगवंताच्या दिव्य गुणांचे वर्णन करण्यामध्ये युक्त केले. आपले हात भगवंतांच्या मंदिराचे मार्जन करण्यामध्ये युक्त केले. आपले कान भगवत कथांमध्ये श्रवणांमध्ये, आपले नेत्र भगवंताचे दिव्य रूप पाहण्यामध्ये, आपले शरीर भगवंतांच्या शरीरास स्पर्श करण्यामध्ये, आपली नासिका भगवंतांना अर्पण केलेल्या कमल फुलांचा सुवास घेण्यामध्ये, आपली जिव्हा भगवंताच्या चरण कमलावर अर्पण केलेल्या तुळशी पत्रांच्या रसस्वाद करण्यामध्ये, आपले पाय तीर्थक्षेत्रांना आणि भगवंतांच्या मंदिराला जाण्यामध्ये, आपले मस्तक भगवंतांना अभिवादन करण्यामध्ये आणि आपली इच्छा भगवंतांची इच्छा पूर्ती करण्यामध्ये संलग्न केली. सर्व दिव्य क्रिया शुद्ध भगवत भक्तासाठी योग्यच आहेत. निर्विशेषवादी अनुयायांसाठी या सर्व अवस्थेचे वर्णन करता येणे शक्य नाही. परंतु महाराज अंबरीश यांच्या क्रियांच्या उपयुक्त वर्णनांमध्ये दिसून येते की कृष्ण भावना भावित मनुष्यासाठी ही अवस्था अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ असते. जोपर्यंत भगवंताच्या स्मरणाद्वारे मन भगवंताच्या चरणकमलांवर स्थिर केले जात नाही, तोपर्यंत अशा दिव्य क्रियांमध्ये युक्त होणे अशक्य असते. म्हणून भगवत भक्तीमध्ये या विहित क्रियांना अर्चन किंवा भगवत सेवेमध्ये सर्व इंद्रियांना युक्त करणे असे म्हणतात. इंद्रिये आणि मनाला कार्य ठेवणे आवश्यक असते. केवळ निग्रह करणे व्यवहार्य नाही. म्हणून सर्वसामान्य लोकांना आणि विशेष करून संन्याश्रमी नाही त्यांच्यासाठी वर सांगितल्याप्रमाणे इंद्रियांना आणि मनाला दिव्य क्रियांमध्ये मग्न करणे ही दिव्यत्वाची प्राप्तीसाठी परिपूर्ण विधी आहे. या विधीला भगवत भक्ती मध्ये युक्त करण्यात आले आहे. हरे युक्त कृष्ण. म्हणण्यात आले, युक्त वैराग्य युक्त म्हणण्यात आले आहे. सॉरी, युक्त म्हणण्यात आले आहे. येस, हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे जे आपल्याला म्हटलेलं आहे, पुन्हा या सगळ्या श्लोकांमध्ये भगवंत योगी आणि योगाभ्यास म्हणजे योगी, परिपूर्ण योगी, कृष्ण भावना भावित व्यक्ती ही परिपूर्ण योगी आहे. आणि म्हणून योगी मनुष्य हा भौतिक वासनांमध्ये प्रमुख असणाऱ्या कामवासनांरहित इतर सर्व वासनांचे शमन करतो. परिपूर्ण योगी आपल्या मानसिक क्रियांमध्ये इतका नियमित असतो की तो कोणत्याही भौतिक कामनेने विचलित होत नाही. हाच फरक आहे एक योगी मनुष्य आणि साधारण मनुष्य. आणि म्हणूनच त्याने आपली सगळी की योगी मनुष्य बघा की ज्या अंबरीश महाराजांचं उदाहरण दिले, ज्या नवविध भक्तीच्या सेवा आपण 9व्या अध्यायामध्ये जाणणार आहोत की श्रवणम, कीर्तनम, वंदनम, अर्चनम या सगळ्या श्रवणम, कीर्तनम, वंदनम, अर्चनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. आता ही जी आत्मनिवेदनम, हे जे आत्मनिवेदन प्रत्येक या गोष्टीला की मग श्रवण करणारे कोण आहेत? शुकदेव गोस्वामी यांनी कीर्तनम केले. श्रवण करणारे हे परीक्षित महाराज आहेत. प्रत्येक या नवविध सेवेच्या प्रत्येक याला
उदाहरण दाखल्यासह दिलेलं आहे आपल्याला, की जिथे आपल्याला श्रवण करणारे परीक्षित महाराज दिसत आहेत. त्या नैमिषारण्यामधले जे 88,000 ऋषी आहेत ते पण सुत गोस्वामींना ऐकतायत, श्रवण करण्याचं काम करतायत, भागवतांचं ऐकण्याचं काम करतायत आणि ही ऐकण्याची सेवा करतायत. तसं कीर्तनम करतायत शुकदेव गोस्वामी करतायत. मग वंदनम अर्चनम हे सगळं कोण करतंय, तर प्रत्येक याला मग पृथू महाराज आहेत. अर्चनम की जिथे लक्ष्मीनी प्रत्यक्ष भगवंतांच्या पत्नीनी लक्ष्मीनी भगवंतांना अर्पण केलेलं आहे फुलं आणि हे. म्हणजे अशा प्रकारे वंदनम अर्चनम, त्यानंतर पाद्य सेवनम, पाद्य पूजा केलेली आहे भगवंतांची. त्यानंतर साख्यम दास्यम, साख्य अर्जुनाचं उदाहरण आहे, दास्य म्हणजे हनुमंताचं उदाहरण आहे. साख्यम दास्यम आत्मनिवेदन जिथे बळी महाराजांचं उदाहरण पण येतं. आणि या सगळ्या सेवा ज्यांनी केल्या आहेत, या सगळ्या, मग बली महाराज म्हणजे आत्मनिवेदनम केलेलं आहे, की आपल्या स्वतःलाही पूर्णपणे समर्पित केलेलं आहे भगवंतांना, की तिसरं पाऊल कुठे ठेवू, तर माझ्या मस्तकावर ठेवा, की जिथे कुठलाही विचार न करता. त्यांना तिथे सांगणारे दुर्वास होते, की त्यांनी सांगितलं तुम्ही असं करू नका, पण तरी पण त्यांनी न ऐकता, कारण मला ती गोष्ट करायची आहे, कारण मी कुठेतरी शब्द दिलेला आहे वामनाला, आणि मला आता हे 3 जे स्टेप्स जमीन आहे, 3 पावलं जमीन त्यांना द्यायचीच आहे, म्हणून तिसरं पाऊल निश्चितच मी त्यांना ज्या जमिनीवर ठेवतील ती त्यांच्या मालकीची असेल. आणि म्हणूनच ते भगवंत होते हो प्रत्यक्ष. ती भगवंतांची सगळी इच्छा होती, भगवंतांचा अवतार होता. आणि म्हणून अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या प्रत्येक श्रवण कोण करतंय, कीर्तन. मग अमरीश महाराजांचं जे उदाहरण आहे इथे, जे आपल्याला वर्णन केलेलं आहे श्लोकामध्ये, या की त्याप्रमाणे प्रत्येक त्यांची इंद्रिय आहेत ही कृष्ण भावनेमध्ये आहेत, कृष्णासाठी पूर्णपणे तल्लीन झालेली आहे. श्रवण करण्यामध्ये कान, कीर्तन करण्यामध्ये जिव्हा आपली जी आहे, त्यानंतर मग त्यानंतर आपली वाचा भगवंतांच्या दिव्य गुणांचं वर्णन करतात, आपले हात, की प्रत्येक अवयव हे त्यांनी भगवंतांच्या चरणी समर्पित केलेले आहेत. प्रत्येक त्यांच्या अवयवांपासून जे काही ती क्रिया करतायत ते भगवंतांसाठी करतायत. की मग आपले कान भगवत कथांच्या श्रवणामध्ये, नेत्र भगवंतांचं दिव्य रूप, शरीर भक्तांच्या शरीरात स्पर्श करण्यामध्ये, नासिका भगवंतांना अर्पण केलेल्या फुलांचा वास घेण्यासाठी, जिव्हा भगवंतांच्या चरणकर्मावर अर्पण केलेल्या तुळशी पत्राचा रसास्वादन करण्यासाठी, तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी पायांचा उपयोग केला जातो, मस्तक भगवंतांना अभिनंदन करण्यासाठी भगवंतांची. आणि इच्छा सुद्धा अशी आहे की भगवंतांची इच्छा पूर्ती करायची. आत्म इंद्रियावांचे तारो नाम काम, पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम. आणि म्हणूनच अशा प्रकारे प्रत्येक इंद्रिय हे भगवंतांच्या सेवेसाठी समर्पित केलेले असे हे अमरीश महाराज. आणि असे हे शुद्ध भक्त, असे हे शुद्ध भक्तासाठी योग्यच आहे. हे शुद्ध भक्त आहे की प्रत्येक अवयवाला फक्त भगवंतांच्या सेवेसाठी समर्पित केलेलं आहे. आणि म्हणूनच या उपयुक्त वर्णनावरून दिसून येते की अशा या अमरीश महाराजांच्या क्रियांच्या उपयुक्त वर्णनावरून दिसून येतं की कृष्ण भावना भावित मनुष्यासाठी ही अवस्था अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ असते. मग ना कसं आहे माहितीये का, त्यांना कुठलंही माइंडिंग नसतं, कारण ती भावना इतकी दृढपणे जोपासलेली असते की त्यांना हे वेगळे त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यायला लागत नाही, वेगळे परिश्रम घ्यायला लागत नाही. कारण त्यांनी जोपर्यंत भगवंतांच्या स्मरणाद्वारे मन भगवंतांच्या चरणाकमलावर स्थित केली जात नाही, तोपर्यंत अशा क्रियांमध्ये काय म्हणतो ना, युक्त होणं खूप कठीण आहे. कारण कारण कसं आहे ना, की भले तुम्ही बेबी स्टेप्सनी या, अगदी टप्प्याटप्प्याने या, कोणी म्हणत नाही डायरेक्टली अमरीश महाराजांचं सगळं तसंच्या तसं प्रत्येकाने त्या युक्त भक्तीमध्ये केलं पाहिजे. परंतु ऍटलिस्ट तुम्ही जी इंद्रिय तुमची आहे, की आता तुम्ही जी श्रवण करता आहात, आपण जे कीर्तन भगवंतांच्या कृपेने ही संधी मिळालेली आहे कीर्तन करण्याची आणि तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी, तर त्याप्रमाणे आपण म्हणतो की इंद्रिय आणि मनाला सतत कार्यरत ठेवणे आवश्यक असते. केवळ निग्रह करणे व्यवहार्य नाही. म्हणून सर्वसामान्य लोकांना आणि विशेष करून संन्यासाश्रमी जे नाहीयेत त्यांच्यासाठी सांगितल्याप्रमाणे इंद्रियांना आणि मनाला दिव्य क्रियांमध्ये मग्न करणं ही दिव्यत्वाच्या प्राप्तीसाठी परिपूर्ण अशा विधी आहे. आणि यालाच युक्त म्हटलं जाते. की युक्त म्हणजे काय, की अशा प्रकारे प्रत्येक इंद्रियाला तुम्ही भगवंतांच्या सेवेसाठी समर्पित करतात, ही भावना दृढ होणं. आणि अशा प्रकारे ते भगवंतांच्या जेव्हा सेवेमध्ये समर्पित होतील तेव्हा कुठलीही गोष्ट करण्यासाठी मग त्यांना वेगळे परिश्रम घ्यावे लागणार आहेत, की भौतिक अनासक्ती टाळण्यासाठी, भौतिक आसक्ती टाळण्यासाठी, किंवा अशा प्रकारे हे डेव्हलप करायचंय असं करायचंय नाही. कारण त्या भक्तासाठी ते इतकं ऍट इज होतं हो, ते इतकं सुलभ रीतीने होत असते.
कारण त्यांनी आधीच स्वतःच्या इंद्रियांना नियमित केलेलं असतं, मनाला नियमित केलेलं असतं. संयम, आत्मसंयम स्वतःवर आणलेला असतो. यथा दीपो निवातस्थो नेनन्ते सोपमामृता योगिनो यतचित्तस्य युञ्जन्तो योगमात्मनः. हरे कृष्ण. कोणाला वाचायचं आहे ना तर वाचू शकतात. विमल माताजी वाचू शकता तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सायली माताजी वाचा. वाचा माताजी. हरे कृष्ण. जेथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो, त्याप्रमाणे संयमित मनाच्या योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. असतो. तात्पर्य, आपल्या आराध्य भगवंतावरील अविचलित निरंतर ध्यानाद्वारे अध्यात्मामध्ये तल्लीन झालेला पाहिजे. तल्लीन तल्लीन झालेला. झालेला वास्तविक कृष्ण भावना भावित भक्त हा वायुरहित स्थळी असलेल्या दिव्याप्रमाणे स्थिर असतो. आता हे पुढचे श्लोक आहेत ते हं, आपण घेऊया आणि हं. त्याचंही तात्पर्य वाचूया. तर वाचू 21, का 22, श्लोक? 23 तुम्ही वाचू श्लोक शकता का श्लोक? वाचू वाचू का मी? हो, मी शकता? वाचू का? पण मी मला वाचा. वाचू? वाचा. यत्रो यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति सुखमात्यन्तिकं यत्तद् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः यल्लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते तं विद्या दुःख संयोगात वियोगम योग संहितं. त्याचा हे वाचते अर्थ. हो वाचा. योगाभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये मनुष्य स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. तात्पर्य, योगाभ्यासाद्वारे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक संकल्पनेपासून विरक्त होतो. योग तत्वांचे हे प्रमुख लक्षण आहे आणि यानंतर मनुष्य समाधीस्थ होतो. अर्थात आत्म्याचे तादात्म्य न करता योगी व्यक्तीला दिव्य मन आणि दिव्य बुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. योगाभ्यास हा थोड्याफार प्रमाणात पतंजली योग पद्धतीवर आधारित आहे. काही अनधिकृत भाष्यकार आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य करण्याचा प्रयत्न करतात आणि अद्वैतवादी यालाच मुक्ती समजतात. परंतु त्यांना पतंजली योग पद्धतीचा वास्तविक उद्देश ज्ञात नसतो. पतंजली योगामध्ये दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे, पण अद्वैतवादी या दिव्य आनंदाचा स्वीकार करीत नाहीत, कारण अद्वैतवाद धोक्यात येण्याची त्यांना भीती वाटते. ज्ञान आणि ज्ञाता यांच्यामधील द्वैताचा स्वीकार अद्वैतवादी करीत नाहीत. ज्ञान आणि ज्ञाता यांच्यामधील द्वैताचा स्वीकार अद्वैतवादी करीत नाहीत. परंतु या श्लोकामध्ये दिव्य इंद्रियांद्वारा अनुभवाला येणाऱ्या दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे. योग पद्धतीचे प्रसिद्ध प्रतिपादक पतंजली मुनी आपल्या योग सूत्रामध्ये 3.34 सांगतात की पुरुषार्थ शून्यानाम गुणानाम प्रतिप्रसवः कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा वा चित्ती शक्ती रीती.
ही चिती शक्ती किंवा अंतरंगा शक्ती दिव्य आहे. पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि शेवटी भगवंतांशी एक होण्याचा प्रयत्न होय. भगवंतांशी विलीन होण्यालाच अद्वैतवादी कैवल्यम असे म्हणतात. परंतु पतंजलीनुसार हे कैवल्यम म्हणजे अंतरंगा किंवा दिव्य शक्ती होय, ज्याद्वारे जीवाला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते. श्री चैतन्य महाप्रभूंच्या शब्दात या अवस्थेला चेतो दर्पण मार्जनम किंवा मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणे असे म्हणतात. हे मार्जन म्हणजेच वास्तविक मुक्ती किंवा भव भव महा भव महादावाग्नी महादाव अग्नि निर्वाणपणम होय. परत मी वाचते तो शब्द. हो वाचा. हे मार्जन म्हणजेच वास्तविक मुक्ती किंवा भव महादावाग्नी निर्वापणम होय. निर्वाणाच्या सिद्धांतही प्रारंभिक अवस्थेमध्ये या तत्वांशी मिळता जुळता आहे. श्रीमद भागवतामध्ये 2.10.6 यालाच स्वरूपेश व्यवस्थिती असे म्हटले आहे. भगवद्गीतेच्या या श्लोकामध्येही याचीच पुष्टी करण्यात आली आहे. निर्वाण किंवा भौतिक अंतानंतर आध्यात्मिक क्रियांची किंवा कृष्ण भावना म्हटल्या जाणाऱ्या भगवत सेवेची अभिव्यक्ती होते. श्रीमद भागवताच्या शब्दात स्वरूपेण व्यवस्थिती अर्थात आत्म्याचे हेच वास्तविक जीवन आहे. भौतिक दोषांमुळे दूषित झालेल्या आध्यात्मिक जीवनाच्या अवस्थेला माया असे म्हणतात. या भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजे जीवनाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नव्हे, तर गोष्टीचा स्वीकार. पतंजलींनी अवस्थेला कैवल्य माया स्वरूप. असे म्हणतात. या भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजे जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नव्हे. या गोष्टीचा स्वीकार पतंजलींनी कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा या चितशक्ती रीती या शब्दांनी केला आहे. ही चिती शक्ती किंवा दिव्य आनंद म्हणजे वास्तविक जीवन आहे. वेदांत सूत्रामध्येही 1.11.12 याला आनंदमयोभ्यासात म्हणून पुष्टी देण्यात आली आहे. हा स्वाभाविक दिव्य आनंद म्हणजेच योगाचे अंतिम ध्येय आहे आणि हा दिव्यानंद भक्ती योगाच्या आचरणाने सहज साध्य होतो. भक्ती योगाचे विस्तृत वर्णन भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात करण्यात आले आहे. या अध्यायामध्ये वर्णन केल्याप्रमाणे योग पद्धतीमध्ये संप्रज्ञात समाधी आणि असंप्रज्ञात समाधी असे समाधीचे 2 प्रकार आहेत. जेव्हा मनुष्य विविध तात्विक अन्वेषणांनी दिव्य स्थितीमध्ये स्थित होतो तेव्हा त्याने संप्रज्ञात समाधी प्राप्त केल्याचे म्हटले जाते. असंप्रज्ञात समाधीमध्ये सांसारिक आनंदाशी मुळीच संबंध राहत नाही, कारण या अवस्थेमध्ये मनुष्य इंद्रियांपासून प्राप्त होणाऱ्या सर्व प्रकारच्या सुखांच्या पलीकडे गेलेला असतो. योगी एकदा या दिव्य अवस्थेत स्थिर झाला म्हणजे तो त्यापासून कधीच विचलित होत नाही. जोपर्यंत तो या स्थानाची प्राप्ती करीत नाही तोपर्यंत तो अयशस्वीच राहतो. विविध प्रकारच्या इंद्रिय तृप्तींनी युक्त आजचा तथाकथित योगाभ्यास म्हणजे विपर्यासच आहे. संभोग आणि मद्यपान करण्यात मग्न असलेला योगी म्हणजे तर एक थट्टा आहे. योग साधनेतील सिद्धीकडे जे योगी आकर्षित होतात ते सुद्धा योगामध्ये पूर्णपणे स्थित नसतात. जर योगीजन योगाच्या उपफळांनी आकर्षिले गेले तर या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते पूर्णावस्था प्राप्त करू शकत नाहीत. म्हणून ज्या व्यक्ती आसनांच्या कसरतीच्या प्रदर्शनात किंवा सिद्धिप्राप्तीच्या मागे लागल्या आहेत त्यांनी जाणले पाहिजे की या प्रकारे त्यांनी योगाभ्यासाचा उद्देश गमावला आहे. या युगामध्ये सर्वोत्तम योग पद्धती म्हणजे कृष्ण भावना आहे, कारण ती कधीच निष्फळ ठरत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कार्यामध्ये इतका सुखी असतो की तो इतर कोणत्याही सुखाची आकांक्षा करीत नाही. या दंभग्रस्त युगात हठयोग,
ध्यानयोग आणि ज्ञानयोग यांच्या अभ्यासात अनेक विघ्ने येतात. पण कर्मयोग किंवा भक्तियोगाच्या आचरणात अन्य प्रश्नच उद्भवत नाही. जोपर्यंत भौतिक शरीर अस्तित्वात आहे तोपर्यंत आहार, निद्रा, भय व मैथुन या शारीरिक गरजा भागवाव्याच लागतात. परंतु विशुद्ध भक्तियोग किंवा कृष्ण भावनेमध्ये स्थिर झालेला मनुष्य आपल्या शारीरिक गरजा भागविताना इंद्रियांना उत्तेजित करीत नाही. या उलट वाईट गोष्टींचा चांगला उपयोग करून तो जीवनासाठी अनिवार्य अशाच गोष्टींचा स्वीकार करतो आणि कृष्ण भावनेतील दिव्य सुखाचा उपभोग घेतो. अपघात, रोगराई, टंचाई, आपल्या प्रिय नातलगांचा मृत्यू इत्यादी आपत्कालीन घटनांबद्दल तो अनास्था दाखवितो. परंतु भक्तियोग किंवा कृष्ण भावना युक्त आपल्या कर्तव्यांचे पालन करण्यात तो सदैव तत्पर असतो. अपघातासारख्या आपत्तीमुळे तो आपल्या कर्तव्यापासून कधीच विचलित होत नाही. भगवद्गीतेत 2.14 सांगितले आहे की आगमापायिनो नित्यास्तांसी तिक्षस्व भारत. अशा सर्व आपत्कालीन आपत्तींना तो सहन करतो, कारण त्याला माहित असते की अशा आपत्ती येतात आणि जातात आणि त्यामुळे आपल्या कर्तव्यांवर त्याचा काही परिणाम होत नाही. याप्रमाणे तो योगाभ्यासातील परमसिद्धी प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आपण हे 3-4 श्लोक एकत्र घेतलेत, त्याच्यामुळे हम्म. त्याचं तात्पर्य आहे, पण ते जाणणंही तितकंच गरजेचं होतं. कारण यामध्ये काही 2-3 ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पतंजली बद्दल सांगितलेलं आहे, आपल्याला अद्वैतवादाबद्दल सांगितलं आहे. द्वैतवाद हा कशा प्रकारे, मग या गोष्टींची इथे अ, अ, द्वैतवाद आणि अद्वैतवाद याविषयी सुद्धा सांगितलेलं आहे, जे आपण आधीही चर्चा केली होती याची. आणि जे पतंजलीचं सांगितलेलं आहे, तर अशा प्रकारे योगाभ्यासाचा आधीच्या ज्या काही श्लोकांमध्ये आपण जाणलेलं आहे की योगाभ्यास आणि परिपूर्ण योगी याच्यामध्ये निश्चितच फरक आहे. कारण कसं होतं की मनुष्य जो तथाकथित सोकॉल्ड योगा भौतिक गोष्टींपासून कुठेतरी शरीराला व्यायाम करून त्याच्यातनं कुठेही भौतिकतेमधून आपल्याला विरक्त होता येत नाही. आणि म्हणूनच योगतत्वाचं हे प्रमुख लक्षण आहे. आणि मनुष्य समाधीस्थ होतो, अर्थात आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य न करता योगी व्यक्तीला दिव्य मन आणि दिव्य बुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. मग तिथे एकरूप होत नाही, हे लक्षात घ्या. हे तादात्म्य म्हणजे आत्मा परमात्म्याशी एकरूप किंवा विलीन होत नाही. अस्तित्व हे वेगळंच आहे. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी भगवंतांशी जोडलं जातं. ही समाधीस्थ अवस्था म्हणजेच भगवंतांशी जोडलं जाणं. आणि हा थोड्याफार प्रमाणात पतंजली योग पद्धतीवर आधारित आहे. कारण पतंजली योग पद्धती कुठेतरी याच्याशी संलग्न आहे. पण जिथे आपण म्हटलेलं आहे अद्वैतवाद, तिथे आपण कुठेतरी एकरूप होताना, आणि म्हणून मग ते कुठेतरी ते या गोष्टींना मान्य करणं कुठेतरी चाचरतात, या गोष्टींना मान्यता करताना. कारण त्यांना तसं ते एकरूप व्हायचं असतं. आणि त्याप्रमाणे भगवंतांशी एकरूप होण्याशी मी म्हणून अद्वैतवाद सांगतो की मनुष्य सुद्धा भगवान होऊ शकतोय, कारण त्याप्रमाणे स्वतःला तो भगवान समजू शकतो. पण हे द्वैतवाद नाही सांगत. इथे चैतन्य महाप्रभूंनी म्हणून ज्या गोष्टीला आपल्याला सांगितलंय की भेदाभेद, अचिंत्य भेद, अभेद, की हे अस्तित्व हे वेगळंच आहे. आपलं अस्तित्व आत्म्याचं परमात्म्याशी तादात्म्य एकरूप केलं जात नाही, तर आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, पण तो आध्यात्मिक आहे. तो निश्चितच भगवंतांची प्राप्ती करू शकतो, म्हणून तो भगवंत होऊ शकत नाही. एक समुद्रातला थेंब आणि समुद्र हा अतिशय खूप याला यथेच्छ उदाहरण आहे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग बाकीच्या संकल्पनांची इथे माहिती दिलेली आहे, खूप खोलात न जाता त्याच्या. पण निश्चितच आपण त्याचा आढावा घेऊया की या श्लोकामध्ये दिव्य इंद्रियांद्वारे अनुभवायला येणाऱ्या दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आलेला आहे. योग पद्धतीचे प्रसिद्ध म्हणजे पतंजलीच्या योगसूत्रामध्ये सांगितलंय की ज्या प्रकारे चित्तिश शक्ती किंवा अंतरंग शक्ती ही दिव्य आहे, आणि पुरुषार्थ म्हणजे धर्म अर्थ काम मोक्ष, की ज्या प्रकारे धर्म अर्थ काम, की धर्म म्हणजे मनुष्य धर्माचं पालन करून धर्म अर्थ म्हणजे अर्थार्जन करायचं आहे. धर्म अर्थ काम, काम वासना, जे काम जे मैथून केलं जातं, आणि मग मोक्ष. अशा या टप्प्याटप्प्यांवरून जाणून भगवंतांशी एक होण्याचा प्रयत्न होईल, असं पुन्हा एकरूप होण्याचा प्रयत्न. परंतु इथेच आपल्याला काय म्हटलेलं आहे की पतंजलीनुसार याला कैवल्य म्हणजे अंतरगदावाद, अद्वैतवाद आपल्याला सांगतोय तिथे एकरूप होणं. परंतु इथे तो आनंद, मग जिथे आपण जेव्हा पुढे जाऊन आपल्याला 13व्या अध्यायात जाणायचंय की आपण जेव्हा मनोमय
विज्ञानमय आणि ज्या प्रकारे त्या टप्प्याटप्प्यावर मनोमय, प्राणमय, विज्ञानमय, सॉरी, अन्नमय, मनोमय, प्राणमय, विज्ञानमय, आनंदमय. मग या आनंदमय कोशामध्ये की जो सच्चित आनंद आहे, जे कैवल्य म्हटलंय की हा चिरकाळ टिकणारा आनंद आहे आणि म्हणूनच तो सच्चित आनंद आहे, ज्याला आपण जाणतो आहोत. म्हणून बघ, चैतन्य महाप्रभूंनी याला म्हटलेलं आहे चेतो दर्पण मार्जनम. कारण ती शुद्धी केल्याशिवाय, की कशा प्रकारे चेतो दर्पण मार्जनम, की या अवस्थेला मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणे. कारण त्या मनाला स्वच्छ करायचंय. जसं आपण आरसा पुसल्याशिवाय आपली प्रतिमा आरशामध्ये क्लिअर दिसू शकत नाही, त्याप्रमाणे आपलं मन, आपलं हृदय शुद्ध केल्याशिवाय आपण ती कृष्ण भावना जोपासू शकणार नाही. त्याच्यासाठी ती पूर्णपणे मलिनता, ती इम्प्युरिटी, ते कंटॅमिनेशन पूर्णपणे नाहीस करणं आणि त्याला पूर्णपणे क्लीन करणं, हे मार्जन म्हणजे वास्तविक मुक्ती किंवा भव महादावाग्नी निर्वाणपम होय. म्हणजे त्याप्रमाणे त्याला, त्या दावाग्नीला, म्हणजे कशा प्रकारे आपल्याला त्या गोष्टीला आचरणायचं आहे, की याचा अर्थ मी एक्झॅक्टली सांगेन मला पूर्णपणे, की निर्माणाचा सिद्धांत ही प्राथमिक अवस्थेमध्ये या तत्वाशी मिळता जुळता आहे, की मग कुठेतरी जे निर्वाण केलं जातं या देहाला, म्हणजे याला स्वरूपेण व्यवस्थिती म्हटलंय भागवतामध्ये. तर त्याचं निर्वाण किंवा भौतिक अंतानंतर, म्हणजे जेव्हा हा देह जीर्ण झाल्यानंतर, जेव्हा आत्मा दुसरं शरीर धारण करतो, आध्यात्मिक क्रियांची किंवा कृष्ण भावना म्हटल्या जाणाऱ्या भगवत सेवेची अभिव्यक्ती होते आणि श्रीमद भागवताच्या सप्तशब्दात स्वरूपेण व्यवस्थिती अर्थात आत्म्याचं हेच वास्तविक जीवन आहे, की जेव्हा तो भौतिक अंतानंतर आध्यात्मिक क्रियांशी, कारण कसं आहे बघा, की तो मग जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये बघितलं, दुसऱ्या अध्यायांमध्ये आपण बघितलं की तू शरीर नाही, आत्मा आहेस. आणि मग देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर तस्त्र न मुह्यती. त्याच्यामध्ये आपण धीर व्यक्ती कुठेही घाबरून जात नाही असं म्हटलंय. पण आपण जे हे देहाचा प्रवास, म्हणजे या आत्म्याचा प्रवास हा अविरतपणे या देहामधून चालत राहून कुठेतरी तो देह जीर्ण झाल्यावरती आत्मा तो देह टाकून हा आध्यात्मिक, म्हणजे मूळ स्वभाव हा आध्यात्मिकच आहे हा आत्म्याचा, आणि तो पुढचा देह धारण करतो. मग निश्चितच ते त्या मनुष्याच्या कर्मावर अवलंबून आहे. पण इथे आत्म्याविषयी सांगताना आध्यात्मिक क्रियांची किंवा कृष्ण भावना म्हटल्या जाणाऱ्या भगवत सेवेची अभिव्यक्ती म्हटली गेली. म्हणजे कुठेतरी भक्ताविषयी, कृष्ण भावना भावित व्यक्तीविषयी सांगताना निश्चितच अभिव्यक्ती, म्हणजे कुठेतरी ती सिमिलॅरिटी सांगितली गेलेली आहे. आणि म्हणूनच स्वरूपेण व्यवस्थिती अर्थात आत्म्याचं हेच वास्तविक जीवन आहे, की मग आत्मा हा आध्यात्मिक आहे, मूळ स्वभाव हा आत्माचा आध्यात्मिक आहे. भौतिक दोषांमुळे दूषित झालेल्या आध्यात्मिक जीवनाच्या अवस्थेला माया म्हटलंय. हा जो आत्मा आहे हा मूळ आध्यात्मिक आहे, पण तो भौतिकतेमध्ये, जसं पावसाच्या थेंबाचं उदाहरण दिलंय, तो भौतिकतेमध्ये येऊन, या प्रकृतीमध्ये येऊन तो मलिन झालेला आहे. म्हणून या भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजेच जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नव्हे, की जेव्हा आपण हा देह जीर्ण जेव्हा टाकतोय तेव्हा त्याचा विनाश होत नाही, तर या गोष्टीचा स्वीकार. आणि म्हणूनच याला कसं म्हटलेलं आहे, की ही चितिशक्ती किंवा दिव्य आनंद म्हणजेच वास्तविक जीवन आहे. वेदांत सूत्रामध्ये याला आनंदमयोभ्यासात म्हणून पुष्टी करण्यात आलेली आहे. हा स्वाभाविक दिव्य आनंद म्हणजे युगाचं अंतिम ध्येय आहे, आणि हा दिव्यानंद भक्तियोगाच्या आचरणाने सहज साध्य होतो. भक्तियोगाचे विस्तृत वर्णन भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायामध्ये करण्यात आलेलं आहे. थोडंसं विस्तृतपणे या गोष्टीला सांगण्याचा प्रयत्न करीन मी निश्चितच, की जीवाचा मूळ स्वभाव, म्हणजे जीव म्हणजे काय, जीवात्म्याचा मूळ स्वभाव हा काय आहे, आध्यात्मिक आहे. तर इथे सांगितलेलं आहे की त्या भौतिक गोष्टीला, म्हणजे बघा, की भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजे जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नाही. तो स्वभाव त्याचा, भौतिकता ही का येते, का त्या आत्म्याला शिवतीये ती भौतिकता, तो मलिन का होतोय, कारण त्या भौतिक प्रकृतीत आलाय. पण तो मूळ आध्यात्मिकच आहे, तो मूळ कायम आध्यात्मिकच राहतो, तो आत्मा बदलत नाही. पण तो फक्त भौतिक प्रकृतीत आल्यामुळे तो मलिन झालेला आहे, आणि म्हणून त्याचा संपर्क तुटल्यावर त्याचं आध्यात्मिकपणा मूळ मूळ त्याचं नष्ट होत नाही. पण हा स्वाभाविक, कारण तो आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे,
आणि हा स्वाभाविक दिव्य आनंद म्हणजेच योगाचं अंतिम ध्येय आहे. हा दिव्यानंद भक्ती योगाच्या आचरणाने सहज साध्य होतो. म्हणूनच भगवंतांच्या त्या आनंदमय कोशामध्ये भगवंतांना आपण हवे आहोत, भगवत धामामध्ये यायला आपण हवे आहोत. आणि म्हणूनच हा आत्मा कुठेही नाहीसा होत नाही. म्हणजे आपण ज्या आत्म्याचं वैशिष्ट्य बघितलेली आहेत की नैनम छिन्नंती शस्त्राने दहती पावकः, की कशा प्रकारे नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, की या आत्म्याला ना कापलं जात, ना ओलं केलं जात, ना सुकवता येत नाही, चिरलं जात नाही. हा आत्मा अविनाशी आहे आणि तो मूळ आध्यात्मिक आहे. तो भौतिकतेमध्ये आल्यामुळे त्याला कुठेतरी मलिनता येते, पण ती मलिनता नष्ट होते. कुठेही त्याचं आध्यात्मिक स्वरूप जाऊ शकत नाही, पूर्णपणे जाऊ शकत नाही. पण निश्चित भौतिकतेमध्ये आल्यानंतर मात्र सत्व रज तमो या 3 गुणांच्या प्रभावाखाली तो येतो. आणि म्हणून या अध्यायामध्ये योग्यपणे वर्णन केल्याप्रमाणे योग पद्धतीमध्ये संप्रज्ञात, मग या कुठेतरी समाधीस्थ, मग याचा अजून सखोल अभ्यास करताना इथे सांगितलेलं आहे की संप्रज्ञात समाधी आणि असंप्रज्ञात समाधी असे याचे 2 विभाग केलेले आहेत. मग असंप्रज्ञात समाधीमध्ये सांसारिक आनंदाशी मुळीच संबंध राहत नाही. पण जी संप्रज्ञात समाधी आहे तिथे कुठेतरी काय केलं जातं, तात्विक अन्वेषणाने, म्हणजे तिथे कुठेतरी ती ओढून ताणून, ती कुठेतरी फिलॉसॉफिकल तत्वांनी त्या दिव्य स्थितीमध्ये आणलं जातं. पण असंप्रज्ञात समाधीमध्ये सांसारिक, मग तिथे कुठेही कुठलीही बांधिलकी राहत नाही. तिथे कुठेही घसरण्याची, पुन्हा ती संप्रज्ञात समाधी ही कुठेतरी पुन्हा भौतिकतेशी निगडीत राहू शकते. पण असंप्रज्ञात समाधीमध्ये कुठल्याही प्रकारची ती भीती नसते. आणि अशा अवस्थेतील मनुष्य इंद्रियांपासून प्राप्त होणाऱ्या सर्व प्रकारच्या सुखांच्या पलीकडे, गुणातीत आपण जेव्हा म्हणणार आहोत, सत्व रज आणि तमो गुणाच्याही पलीकडे जेव्हा व्यक्ती सत्व गुणाच्या, रजो आणि तमो गुण तर अतिशय खालच्या पातळीचे आहेत, पण सात्विकतेच्या सुद्धा वर जेव्हा जायचंय, ज्या पुरुषोत्तम योगामध्ये आपण जाणणार आहोत, गुणातीत होणं म्हणजे काय, की याही गुणांच्या पलीकडे जाऊन, आणि म्हणूनच इथे जोपर्यंत तो या स्थानाची प्राप्ती करत नाही तोपर्यंत तो अयशस्वी राहतो. तिथे कुठेतरी मग ते पतन होण्याची, ती घसरण्याचा धोका असतो. म्हणून ज्या फलगू वैराग्याला आपण बघितलं की ती युक्त होणं गरजेचं आहे. त्या इंद्रिय, त्या भौतिकतेपासून, त्या वासनांपासून त्याला मुक्त होणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारे या सगळ्याचं वर्णन केलेलं आहे आपण. म्हणून जोपर्यंत भौतिक शरीर अस्तित्वात आहे तोपर्यंत आहार, निद्रा, भय आणि मैथून या शारीरिक गरजा या भागवाव्या लागतात. विशुद्ध भक्तियोग आणि कृष्ण भावनेमध्ये स्थित झालेला मनुष्य आपल्या शारीरिक गरजा भागवताना इंद्रियांना उत्तेजित करत नाही. बघा की मग हीच गोष्ट जसं आपण म्हटलेलं आहे आधी, की कृष्ण भावना ही प्रत्येक जण, मग तो कुठल्याही वर्णाश्रम, जेव्हा आपण म्हटलं की कुठल्याही वर्णातली किंवा आश्रमातली व्यक्ती असू दे, परंतु आता जसं आपण मनुष्याला आहार, निद्रा आणि भय, मैथून या गरजा भागवण्यातच तो कुठेतरी स्वतःचं स्वारस्य, कारण तो शारीरिक संकल्पनेशी निगडीत आहे. पण कृष्ण भावना भावित व्यक्ती कोण आहे, तर तिने आपल्याला स्वतःला आत्म साक्षात्काराच्या भावनेमध्ये कुठेतरी युक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच त्या गोष्टींना तो उत्तेजित करत नाही, तो इंद्रियांना उत्तेजित करत नाही, कारण ती त्याचं उद्दिष्टच नसतं. आणि म्हणून भक्तियोग किंवा कृष्ण भावना भावनायुक्त आपल्या कर्तव्याचे पालन करण्यात तो सदैव तत्पर असतो. अपघातासारख्या आपत्तीमुळे तो आपल्या कर्तव्यापासून कधीच विचलित होत नाही. आगमा पायनो नित्या स्थान तितिक्ष्व भारत, ही अशी व्यक्ती मग त्याच्या पलीकडे, मग ज्या आपण साधारण व्यक्ती आणि भक्तामध्ये हा फरक जेव्हा जाणवला, की शीतोष्ण सुख दुःखदाह, की कशा प्रकारे शीत आणि उष्ण, पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, या सगळ्या गोष्टींच्या तो पलीकडे, कारण त्याला त्या शारीरिक गरजांशी तो निगडीत नसतो. तो आत्मिक पातळीवर त्याने कधीच स्वतःला जाणलेलं असतं. आणि हा आत्मा भगवंतांचा अंश आहे आणि त्याचं स्वरूप स्थिती, त्याचं भगवंतांचा नित्य सेवक असल्याचं त्यांनी जाणलेलं असतं. त्यांनी त्या भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं असतं. आणि म्हणूनच त्या आपल्या कर्तव्यावर तो आपली कर्तव्य पण अगदी ऍट इज वागवतो. हो, त्याला कुठेही तिथे कुठेतरी प्रयास घ्यावे लागत नाही. आणि म्हणूनच ही परमसिद्धी तो प्राप्त करू शकतो. तर काही प्रश्न आहेत का? मी ते थांबते पाहिजे तर, कारण थोडस एक दोन जे संकल्पना आहेत त्या मीही तुम्हाला काही पुन्हा त्याचा रेफरन्स घेऊन सांगेन. कारण जी
असंप्रज्ञात आणि संप्रज्ञात समाधीची सांगितलेली आहे, ज्याविषयी सांगितलेलं आहे. मग इथे कुठेतरी पुन्हा युक्त आणि फलगू वैराग्य जे आपण जाणलेलं आहे, फरक जाणलाय, त्याचप्रमाणे आपण या सगळ्या संकल्पनांना इथे मग पतंजली सूत्राचा इथे जो योग सांगितलेला आहे, निर्विशेषवादी आपण आधी जाणले, अद्वैतवाद जाणलेला आहे, द्वैतवाद काय आहे, चैतन्य महाप्रभूंनी कुठला संकल्प सांगितलेला आहे, की कुठेतरी कैवल्यम आणि चेतो दर्पण मार्जन याच्यामधली कुठेतरी अ, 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 तिथे साधर्म्य सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे हे त्याच आनंदमय अशा या कोशामध्ये जाण्यासाठी कुठेतरी ते मन आणि आत्मा शुद्ध करण्याची गरज आहे. कारण तो भौतिकतेमध्ये आलाय, तो भौतिकतेमध्ये आलाय म्हणून तो मलिन झालेला आहे. आणि नाहीतर तो अतिशय ट्रान्सपरंट आहे, जसं तो पावसाचा थेंब अतिशय स्वच्छ असतो. तो भौतिकतेमध्ये येऊन ते मलिनता आलेली आहे, त्याला आपल्याला चेतो दर्पण म्हणजे जसं त्या आरशावरची धूळ पुसतो तशी त्या मनावरची मलिनता स्वच्छ करण्याची गरज आहे. तर काही प्रश्न आहेत का? इथे थांबते मी थोडीशी आणि तुम्हाला थोडा वेळ देऊन मला प्रश्न नाहीये, पण मला एक सांगायचंय की बोला. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये ह्याचं फार अतिशय सुरेख वर्णन सुरेख केलेलं वर्णन आहे. केलेलं आहे. बरोबर त्यांनी बरोबर एक एक कोश कसे आपण टाकून जाऊन ह्याच्यात जातो, सहस्रार चक्रातून आपला आत्मा बाहेर पडून कसा परमेश्वराशी हे होतो, ते त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते पतंजली योगसूत्रानुसार आपल्या शारीरिक अवस्थेतून पण केलेले आहेत. म्हणजे आपल्या शारीरिक ज्या सुषुम्ना नाडी आणि ह्याच्यातनं ते कसं कुंडलिनी जागृत करून वगैरे असं बरोबर. सगळं त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. खूप छान खूप छान. या नक्कीच 6व्या ज्ञानेश्वरी ही अध्यायाच्या अतिशय सुलभ सांगणारी आहे. म्हणजे गीतेचंच वर्णन अतिशय सुलभ पद्धतीने हो, ज्ञानेश्वरांनी केलेलं आहे. पण म्हणजे माऊलींनी ते त्याच्यात सांगितलं. त्यांनी हा 6व्या अध्यायातला आत्ता जो भाग आपण आता वाचला ना, ते बरोबर वर्णन अतिशय त्यांनी उत्तम केलेलं आहे. जे बरोबर कळायला अगदी तुमच्या तसं थोडस कठीण आहे ते अगदी समजून नक्कीच घ्यायला. नक्कीच. म्हणून आपण समजून त्याच्यातला घ्यायला जो नक्कीच संदर्भ कठीण आहे, हा तो संदर्भ आणि जो आहे तो जाणणं महत्वाचं आहे. हा काही आणि संज्ञा ज्यांना आपल्याला. हा बोला. योगशास्त्राची थोडीफार माहिती आहे, पातंजल हा योगसूत्राची हा थोडीफार माहिती आहे, त्यांना ते जरा सहज समजू शकेल. बरोबर कारण ते शब्द बरोबर ओळखीचे असतात म्हणून. बरोबर बरोबर. तर इतरांना त्याचा कळणं अभ्यास आहे, बरोबर पतंजलीचा आहे. ज्यांचा अभ्यास आहे निश्चितच ते त्याची संलग्नता आणि त्या गोष्टीला हा, त्याच्याशी निश्चितच हा. म्हणजे त्याला जाणू त्याच्यात शकतात. येस येस, त्याला प्रज्ञात त्याच्याशी जोड देऊ समाधी शकतात. असं ते म्हणतात त्याला. बरोबर बरोबर अगदी बरोबर. आणि कैवल्यम खूप समाधी. मोठं येस. वर्णन आहे त्याचं, हा खूप हो. मोठं वर्णन आहे खूप मोठं वर्णन नक्कीच. ज्ञानेश्वरीमध्ये. इथे प्रभुपादांनी हे वर्णन करण्यामध्ये म्हणूनच की याचा संदर्भ आणि या ज्या संकल्पना ज्या आहेत त्या पण संकल्पनांना ते सर्वसामान्य माणसाला लागू होणारं नाहीये. एक्झॅक्टली त्यामुळे एक्झॅक्टली इथे एक्झॅक्टली प्रभुपादांनी सर्वसामान्य त्याच्यातलं माणसाशी निगडीत हा, केलेलं आहे. yes. त्याच्यातलं सार हेच आहे अशी मुद्दी की हा, म्हणूनच मग जे चैतन्य सर्वसामान्य माणूस महाप्रभूंनी. काय करू शकतो, अगदी बरोबर अगदी ते बरोबर सर्वसामान्य माणूस काय करू शकतो त्याच्यावरती ते आलेले आहेत. आलेले आहे. बरोबर अगदी बरोबर. कारण शेवटी इथे या फक्त सगळ्या त्यांनी योगी संज्ञांना काय जाणून. करतो त्याचं वर्णन आहे. बरोबर. कारण जो खरा त्यांना योगी आहे तो काय करतो त्याचं वर्णन आहे. वर्णन साधारण मनुष्य आणि योगी, हा योगी हा, परिपूर्ण हा कसा होऊ फरक आहे. शकतो. येस हम्म, अगदी बरोबर. म्हणून आगमा पाहिजे की कशा प्रकारे सुख दुःख याच्या पलीकडे तो गेलेला असतो आणि हम्म, त्याप्रमाणे त्यांनी स्वतःला तसं तयार केलेलं असतं आणि हम्म, त्याप्रमाणे म्हणजे त्याला कृष्ण भावना भावित व्यक्तीला असं मुद्दाम वेगळं तयार करण्याची गरजही पडत नाही. तो हम्म, आपोआपच त्या गोष्टींमध्ये समरस झालेला असतो कारण तो भगवत हम्म. भक्तीमध्ये समरस झालेला असतो. आणि म्हणून इथे आपल्याला या सगळ्या संज्ञांना जाणून फायनली आपल्याला हेच जाणायचं आहे, त्याचं उद्दिष्ट तेच आहे की कृष्ण भावना भावित व्यक्ती कशा प्रकारे परिपूर्ण योगी आहे. आणि म्हणून मग इथे सांगितलेलं आहे की दंभग्रस्त युगामध्ये हठयोग ध्यानयोग ज्ञानयोग याच्या अभ्यासात हो, विघ्न येऊ ते शकतात. कठीण आहेत जो सगळे. हठयोग आहे, हा एक्झॅक्टली, पण कर्मयोग भक्तियोगाच्या हठयोगी जे आचरणात असतात नाही. ते सिद्धी प्राप्त करायला जातात. म्हणजे बरोबर. अणिमा गरिमा आता आपल्याला जे प्रयागराजमध्ये जे सिद्धी पुरुष दिसतात ते हा सिद्धी हा प्राप्त करायला जातात. बरोबर बरोबर पण त्याच्यामुळे ते समाधी किंवा परमेश्वराशी ह्याच्यापासून ते लांब जातात. बरोबर. ते कारण त्यांचं सिद्धींच्या मागे उद्दिष्ट लागतात. वेगळं आहे, तिथे उद्दिष्ट हा, वेगळं त्यांचं आहे. उद्दिष्ट वेगळं आहे. वेगळं आहे. अगदी बरोबर. तर पण यावर इथे बरीच त्यांनी जे चर्चा होऊ सांगितलं शकते. शेवटचं की हा कर्मयोग किंवा भक्तियोगाच्या आचरणात अन्य प्रश्नच उद्भवत नाही. कारण का आहे, कारण कारण कर्मयोग आपण बघा. सर्वस्व आपण परमेश्वरालाच अर्पण केलेलं आहे एक्झॅक्टली. ना. कारण माणसाचा संबंध कर्माशी आहे. सगळा कर्माचा हम्म. काय तो कर्मच जर भगवंतांना तुम्ही अर्पण केलं तर कर्मालाच भगवंतांशी जोडलं आणि भक्तीसारख्या मार्गात भक्ती हो, योग म्हणजे भक्तीचा मार्ग तर अतिशय सुलभ, जो आपल्याला 9व्या अध्यायात अतिशय सुंदर त्याचं सुलभ वर्णन आहे तो. केलेलं आहे. आणि म्हणून मग याच्यात त्याचा प्रश्नच उद्भवत नाही कारण तो आपोआपच त्याला जोडला जातो.
कारण हा ध्यानयोग ज्ञानयोग कसं होतंय की इथे कुठेतरी हे टप्पे आहेत. हे हो टप्प्याटप्प्याने तुम्ही जाताय. मग ते ज्ञान घेऊन पुढे तुम्ही जोडले जाताय. पण तुम्ही जर ते आधीच कर्मातूनच भगवंतांना, म्हणून तर भगवंतांनी पहिले 6 अध्याय कर्मयोग म्हणून सांगितलेला आहे की कर्मातून भगवंतांशी कसं जोडलं जातं. मनुष्य कर्म करतोय कारण हा सगळा कर्माचा खेळ आहे. पण हे हो कर्मच जर भगवंतांना निष्काम पद्धतीने जर ते केलं तर निश्चित तिथे फळाची कुठलाच अपेक्षा प्रश्न न उद्भवत करता. नाही. एक्झॅक्टली. तिथे प्रश्नच उद्भवत नाही तिथे. म्हणूनच ते शेवटचं वाक्य जास्ती भावलं, म्हणजे कर्मयोग किंवा भक्तियोगाच्या आचरणात हा प्रश्न येत नाही, पण येत त्याच्या आधी मात्र हे जाणवत राहतं. जाणवत म्हणूनच हे सामान्य म्हणजे एका भक्ताकरता हे जास्ती योग्य आहे. जास्ती. अगदी बरोबर, अगदी बरोबर. अजून कोणाला याच्याविषयी किरण प्रभूजी तुमचं काही याच्यावर टीका टिप्पणी वगैरे किंवा काही टिप्पणी तुम्हाला काही बोलायचं आहे? नाही, प्रश्न काय नाहीये. पण आज मी श्लोक ऐकले सगळ्यांचे, म्हणजे मेनल माताजींचं अभिनंदन करावं वाटते की खूप छान, म्हणजे स्पष्ट उच्चार आणि हे एकदम म्हणजे ऐकत राहण्यासारखे श्लोक वाचलेत त्यांनी. म्हणजे व्यवस्थित, अगदी त्यांचं बरोबर. अगदी प्रभुत्व, संस्कृतवर प्रभुत्व असल्याचं मला जाणवतंय खरं म्हणजे. जाणवत आहे. बरोबर. आणि खूप छान अभ्यास पुस्तक पण आहे. जाणवतोय. ज्ञानेश्वरी हो, वगैरे वाचलंय म्हणजे चांगलाच नक्कीच, अभ्यास आहे नक्कीच. त्यांचा. अभ्यास आहे. बरोबर बरोबर. नक्कीच, नक्कीच. छान आहे, छान आहे. खूप काही नाहीये, आपलं प्रयत्न सुरू असतात काहीतरी. नाही, खूप चांगलं आहे माताजी. तरी नक्कीच. तो आहे, छान प्रयत्नच मुख्य आहे छानच माताजी. आहे. तो प्रयत्न बरोबर बरोबर. वाखाणण्यासारखा आहे माताजी. नक्कीच. हो आपण हो. प्रयत्न सुरू थांबूया पाहिजे असतात. तर इथे आज. बरोबर. हो. माताजी, आणखीन एक म्हणजे बोला ना. मला एक आपण माहिती इथे पाहिजे थांबूया होती. पाहिजे तर आज. हो मी हो शेअरिंग हो. थांबवते आणि येस, कुणाला काही प्रश्न असतील तर आपण नक्की ठेवूया. चालेल चालेल रेकॉर्डिंग पण थांबवते पाहिजे तर. किंवा आपण चालेल रेकॉर्डिंग चालेल चालू ठेवू. आपली चर्चा याच्यावरच आहे. मॅडम, चालेल. तुमचे हं. अनुभव तुम्ही सांगितलेच नाहीत ते. मी दोन्ही ती रेकॉर्डिंग ऐकली. तुम्ही ते ह्याला जाणार होतात ना, नामानिष्ठांचे यांचे अनुभव तुम्ही म्हणलात मी शेअर करीन तुमच्याशी. येस येस. म्हणजे परवाची जी मीटिंग झाली ती ना, हा हा, ते तुम्हाला सगळ्यांना सांगायचंच आहे. तर त्याचं रेकॉर्डिंग ऍक्च्युली काही मिळालं नाही, कारण त्याची इंग्लिश मधली पण मी मीटिंग जॉईन केली होती. कसं आहे ना, ते सेवा स्वरूप प्रभूजी म्हणून आहेत. तर ते कॉंग्रिगेशन मिनिस्ट्री मधनं आलेले. कॉंग्रिगेशन डेव्हलपमेंट मिनिस्ट्री अशी जी जयपताका स्वामी महाराजांची जी गुरु महाराजांची जी मायापूरला जे इन्स्टिट्यूट आहे, तर त्यांच्या वेगवेगळ्या अशा मिनिस्ट्रीज आहेत. आणि त्याच्यामधनं हे जे कॉंग्रिगेशन, म्हणजे ही जी आपलं जो साधू संघ आहे हा, आणि तो सुद्धा हे ऑनलाईन कॉंग्रिगेशन जे आहे, तर हे नामनिष्ठ प्रभूजींनी आता कोविड पासून 4 वर्ष झाले हे ऑनलाईन कॉंग्रिगेशन इतकं डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे पहिले 2 वर्षामध्ये तर मला वाटतं जवळजवळ 80 ते 90 हजार लोकांनी, म्हणजे एकेका बॅचला 80 ते 90 हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. इतकं रेकॉर्ड आहे. तर त्यामुळे आतापर्यंत मला वाटतं जवळजवळ कोटीपर्यंत सुद्धा तो आकडा गेला असेल आता, की जेवढे भक्त निश्चितच आपल्या या कृष्ण भावनेमध्ये येत आहेत आणि त्याप्रमाणे ते रजिस्ट्रेशन करून नोंदणी करून याच्यात येत आहेत. तर हा जो कॉंग्रिगेशन हे जे आहे, हे कसं डेव्हलप करतायत आणि घरच्या घरी कृष्ण भावना कशी डेव्हलप करतायत, तर त्यासाठी त्यांनी खूप सुंदर कन्सेप्ट सांगितले. त्याच्यामध्ये भक्ती होम आणि त्याच्यामध्ये भक्ती वृक्षाचं महत्व सांगितलं. आणि त्यानंतर मग काही घरामधून जे किट्स, भक्ती किट्स, म्हणजे भक्तीचे, म्हणजे मुलांवर कशा प्रकारे याचं आचरण आणि मुलांवर कशा प्रकारे हे संस्कार केले जातात हे सांगितलेलं आहे. तर त्यांनी खूप सुंदर अशी उपमा दिली. तर त्यांनी पहिल्यांदी एक त्याला उपमा दिली. तर त्याला एक साधं शॉप असतं ना, आपलं पान म्हणजे पानाचं शॉप असतं, किंवा साधं आपलं एक ग्रॉसरी मार्ट असतं, छोटंसं किराणा मालाचं दुकान. तर त्याला त्यांनी घराची अशी एक संकल्पना दिली आहे. आणि या घराच्या संकल्पनेत कशा असतात, की मग तिथे फक्त तुम्हाला त्या त्या व्यक्तिगत असा पर्सनल संबंध असतो, की अरे हा यांच्याकडे हे मिळतं, त्यांच्याकडे ते मिळतं. कारण आपल्याला त्या किराणा मालाशी तो सिंगल तो व्यक्ती असते आणि तिथे आपल्याला पर्सनल बॉन्डिंग होतं आणि कुठेतरी आपण ती गोष्ट जास्तपणे जाणू शकतो. म्हणून त्यांनी सांगितलंय, की एका घराला आपण मंदिर कसं बनवू शकतो. आणि अशा प्रकारे हे भक्ती होम जो हा कन्सेप्ट आहे, तर त्याचा खूप प्रमाणामध्ये प्रसार केला जातो. आणि अनेक घरांना भक्ती होमचे सर्टिफिकेट्स, प्रशस्ती पत्रक देऊन त्या घराला भक्ती होम म्हणून जाहीर केलं जाते. तर अशी निरनिराळी भक्ती होम, जर विचार करायचेस की अशी निरनिराळी भक्ती होम जर त्या शहरामध्ये आजूबाजूला आपल्याला कळलं, की अरे आपल्या बाजूला पण अशा व्यक्ती राहत आहेत आणि ही जी संलग्नता आहे आणि हे जे कॉंग्रिगेशन आहे हे जर कळलं, तर अशा प्रकारे आपण त्या डिवोटीजचं असोसिएशन अजून वाढवू शकतो. तर याच्यासाठी काय त्यांनी सांगितलं, बेसिक क्रायटेरिया, की घरातली एक व्यक्ती तरी नामस्मरण करतीये,
मांसाहार टाळतीये आणि अशा प्रकारच्या सगळं रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सना पूर्णपणे नियमांचं पालन करते, एकादशी करते, तर अशी एक व्यक्ती सुद्धा घरातलं ते वातावरण बदलू शकते. आणि त्या घरामध्ये ऑलरेडी जर त्या गोष्टी होत असतील आणि पूजा अर्चा आणि या सगळ्या गोष्टींमध्ये त्या इतर घरातल्या व्यक्ती सुद्धा पूर्णपणे त्याच्या जाणकार असतील, तर निश्चितच ते घर एक भक्तिमय घर असं होऊ शकतं आणि त्या घराचं मंदिर व्हायला वेळ लागतो. आणि म्हणून अशा या स्वरूपाला त्यांनी खूप छान उपमा दिली आहे. त्यानंतर पुढे जाऊन त्यांनी एका पुढे जाऊन म्हणजे एक शॉप झालं आता, तर मीडियम स्वरूपाचं जे शॉप असतं, मग त्या मीडियम स्वरूपाच्या शॉपला त्यांनी भक्ती वृक्षाची उपमा दिलेली आहे, की इथे भक्तांची सहवास म्हणून जे आता भक्ती वृक्ष जे केले जातात, तर बऱ्याच ठिकाणी ऑफलाईन सुद्धा अनेक जणांच्या घरी जाऊन सत्संग केला जातो. मग हे ऑनलाईन भक्ती वृक्ष आपण बघतोय, जसं मी तुम्हाला पण म्हटलंय की तुमचे जे 2-2, 3-3 जणांचे ग्रुप बनवलं, तर तो भक्ती वृक्ष होतो की जिथे तुम्ही समविचारी म्हणजे तुम्ही आता त्याच भगवद्गीतेच्या श्लोकावर तर तुम्ही 5 श्लोक घेतलेत आणि त्या 5 श्लोकांवर जर तुम्ही एकमेकांची चर्चा केली, तर तुमचे विचार एकमेकांशी तुम्ही देवाणघेवाण करू शकता. तर हे भक्ती वृक्षाचं स्वरूप आहे. त्यानंतर पुढे जाऊन एक सुपर मॉल म्हणजे मॉलचं उदाहरण त्यांनी दिलं की जे म्हणजे मंदिर आहे. मग त्या मॉलमध्ये काय मिळत नाही, सगळं मिळतं. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये काय मिळत नाही, तुम्हाला भक्तांचा संघ, तुम्हाला प्रसाद ग्रहण करता येतो, तुम्हाला निरनिराळे क्लासेस आहेत, कोर्सेस आहेत, तिथे वाचन आहे, तिथे मंदिरामध्ये भगवंतांची पूजा अर्चा, तिथे वेगवेगळ्या सेवा देता येतात. अशा प्रकारे या टप्प्याटप्प्यांवरून पुढे जाण्याचं त्यांनी त्या कॉंग्रिगेशन डेव्हलपमेंटमध्ये खूप सुंदर असं वर्णन केलं आणि खूप छान सांगितलं की अशा प्रकारे फॉलोअप केला जातो. आणि मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी काही जणांनी पुढे येऊन, काही भक्तिवृक्षातल्या सदस्यांनी आणि त्या डिवोटीजनी पुढे येऊन या गोष्टीला, सपोज आता एक भक्तिवृक्ष असेल, तर त्या भक्तिवृक्षामध्ये सपोज एक 7-8 जण असतील, मग ते प्रत्येक जण किती पालन करता आहेत, किंवा मग रोजची जी साधना केली जातात, मग त्या साधनेचा जो नियम असतो, त्या साधनेचं जे काही आपण म्हणतो ना टिक केलं जातं की हे केलंय, मंगल आरती ज्या अटेंड केली आहे, मग 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सचं पालन केलं जाते, 16 माळा जपल्या जात आहेत, की एकादशीचं व्रत केलं जात आहे, की पुढे जाऊन गुरुपूजा केली जाते, तुलसी आरती केली जाते, दिवसभरामध्ये पण सत्संग केला जातो, भगवंतांची सेवा केली जाते, भली ती ऑनलाईन असू दे पण सेवा केली जाते. की सेवा ही खूप महत्वाची आहे, जसं नामस्मरण आहे तसं भगवंतांची सेवा ही महत्वाची आहे. मग या सगळ्या गोष्टींचं महत्व जाणून जे डिव्होटीज हळूहळू, मग त्याच्यासाठी अगदी काही खूप काय म्हणतात ना त्याला, खूप एकदम काटेकोरपणे ते लगेच केलं पाहिजे असं काही नाही, की तुम्ही हे करत नाहीत म्हटल्यावर नाही तुम्हाला याच्यामध्ये चान्सच नाही येण्याचं, असं कधीच केलं नाही. प्रभुपादांनी कालचंच एक मी उदाहरण वाचलं की प्रभुपादांनी एका व्यक्तीने एक व्यक्ती त्यांच्या बरोबर होती आणि ते ब्रह्मचर्याचं पालन करत होते, पण काही दिवसांनी त्यांच्यामध्ये स्त्रीविषयी थोडीशी भावना निर्माण झाली आणि त्यामुळे त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला आणि त्यांनी लग्न केलं. तर त्यावेळेला लग्न केलेला हा त्यांचा जो शिष्य होता, तो प्रभुपादांकडे आला आणि त्याला इतकं म्हणजे मनामध्ये त्याच्यामध्ये खूप काय म्हणतो ना आपण त्याला, मनामध्ये त्याला खूप असं कुठेतरी अपराध केल्याची भावना होती आणि त्या अपराधी भावनेने तो प्रभुपादांकडे आलेला होता की मी आता अपराध केलाय का आणि मी येऊ शकत नाही का कृष्ण भावनेमध्ये परत. तर तिथे प्रभुपादांनी सांगितले की मी एक सेवक आहे भगवंतांचा आणि मी तुला टाळणार नाही, मी तुला नाही म्हणणार नाही, तर तू अजूनही तुझी कृष्ण भावना पूर्णपणे जपू शकतोस. म्हणून प्रभुपादांनी त्याला नाकारलं नाही, प्रभुपादांनी त्यालाही स्वीकारलं. जसं प्रभुपादांनी आपण बघितलेलं आहे की सगळे जे हिप्पी व्यक्ती आहेत की ज्या अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले, त्यांना प्रभुपादांनी परिवर्तित केलं. तर मग प्रभुपादांनी गृहस्थाश्रमातल्या व्यक्तींनाही कुठेही काय म्हणतात ना त्याला, अस्वीकार केला नाही त्यांचा, त्यांनाही स्वीकारला आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपण ही कृष्ण भावना जोपासू शकतो. हे किती शक्य आहे हे खूप छानपणे त्यांनी समजा. हा दाखला ऍक्च्युली मी आता वाचला, या 1-2 दिवसामध्ये वाचण्यात आला, म्हणून मला हे कुठेतरी आता इथे सांगावंसं वाटलं. तर असा हा भक्ती होमचा कन्सेप्ट कसा डेव्हलप करता येईल, तर तिथे ते सेवा स्वरूप जे प्रभूजी आलेले आहेत आता मंदिरामध्ये, त्यांनी हे प्रत्येक भाषेबरोबर त्यांनी अर्धा पाऊण तास असं हे सेशन केलं आणि त्याप्रमाणे त्यामध्ये ते पुढे हे कसं तुम्ही डेव्हलप करू शकता आणि आपण आता या पुढच्या मार्गावरती त्यांनी जायला सांगितलंय, तर त्याचप्रमाणे त्यांनी गाईड केलंय सगळ्यांना. पुढच्या स्टेप्स सांगितलेत. येस, एक्झॅक्टली. कशा स्टेप्स आहेत याच्यामध्ये आणि कसं तुम्ही फॉलो करा, कसं डिव्होटीज बरोबर, ते खूप छान समजावलं. ऐकत राहावंसं वाटतं.
हरी बोल माताजी, हरी बोल. खूप छान, खूप छान. म्हणजे तेच की ते सांगत होते, मी प्रयत्न करून ते ट्रान्सलेट करत होते, ते मराठी, आपल्या मराठी ह्याच्यासाठी. तर ते रेकॉर्ड नाही केले गेले, पण माझा प्रयत्न आहे, मी तुम्हाला त्याच्या जे काही कन्क्लुडिंग काही माझ्याकडे आलेले आहेत इंग्लिशमधले, तर मी त्या तुम्हाला साईट्स आहेत ना त्या टाकीन, की ज्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकाल की हे नक्की काय आहे, आणि त्याचे डिटेलिंग नक्की बघू शकाल. इंग्लिशमध्ये आहे, आपण मराठीमध्ये पण ते प्रयत्न करूया ट्रान्सलेट करून करण्याचा. ठीक आहे. बाकी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण, बोला मग. हरे पुढं कृष्ण. मला एक माहिती पाहिजे होती, म्हणजे आपल्या जे चतुर्भुज आपले भगवंत आहेत, हा, तर परमात्मा. हा, परमात्मा. तर ते त्यांच्या चतुर्भुजामध्ये ते शंखचक्र, गदा आणि पद्म, पुष्प असं जे हे असतंय, पद्म. तर पद्म तर म्हणजे कमळ. कमळ, कमळ, कमळ. बरोबर आहे. हा, तर ते अं, मध्यंतरी एका क्लासमध्ये मला असं समजलं की जो क्रम आहे तो, तर हम्म, नारायणाच्या याच्यामध्ये वेगळा येतो. म्हणजे हात उजव्या हातात किंवा डाव्या हातात शंख असतो, असं काहीतरी आहे. आणि हम्म, दोन तीन चार प्रकारचे चार हे रूप आहेत त्यांची. तर बरोबर. त्याची जरा माहिती जरा मला मिळाली तर, म्हणजे कुठल्या नक्की, हातात नक्की, नक्की. कसं आहे तेवढी ना जरा प्रभूजी, तयार याच्याबद्दल केली मी तर एक चालेल. ऐकलंय की शंख हा. आणि जे कमळ आहे ते कुठेतरी हो. तुम्हाला अहिंसावादी, म्हणजे शांततेचं प्रतीक म्हणून आहे. आणि होय. त्याप्रमाणे चक्र आणि गदा जी आहे तिथे कुठेतरी होय. युद्ध स्वरूपाचं, म्हणजे तिथे कुठेतरी हिंसा, म्हणजे बरोबर. भगवंतांनी जिथे आवश्यक आहे तिथे त्या गोष्टीला, जसं तसं त्याने शिशुपालावरती हो. चक्र धाडलेलं आहे कृष्णांनी, तर बरोबर. अशा हो. प्रकारे जिथे अधर्म आहे तिथे त्या हो. गोष्टींची निश्चित आवश्यकता आहे. पण हो. धर्माला पुनर्स्थापना करण्यासाठी या गोष्टी केल्या जातात, आणि म्हणून याची प्रतीक होय. आहे ती. तर मी नक्की होय. तुम्हाला, होय. मला मिळाली तर माहिती नक्की शेअर त्याचा करेन. क्रम क्रम जरा वेगवेगळा क्रम वेगळा. आहे ना. ठीक हा, आहे, ठीक वेगळा आहे, असं काहीतरी आहे. ते मी जरा मला प्रयत्न मिळालं करते आणि नक्की. थोडं जर. हा. माझ्या ह्याच्याप्रमाणे पुरुषोत्तम कृष्ण हा, आणि हा. विष्णू हे दोन वेगळ्या डेटीज म्हणतो आपण. विष्णू थोडे बरोबर. खालच्या, नारायण विष्णू आपण जे म्हणतो, हो, हो, हो. जे म्हणजे कसं आहे दशावतारी माताजी, विष्णू. कृष्ण हा, दशावतारी विष्णू कृष्ण, हे एक हा, वेगळं रूप आहे. आणि आपल्या गीतेमधला जो पुरुषोत्तम भगवान कृष्ण आहे ते वेगळं रूप आहे. ते वेगळं रूप. आणि कृष्ण हे बरोबर. अवतार नाहीच आहे माताजी, तर ते कृष्ण अवतार अवतारी नाहीये. आहेत. ते अवतारी अवतार आहेत. नाही. ते अवतार नाही, अवतार ते नाहीये. अवतारी अवतार आहेत. नाही आहे. हा, तर कृष्णांपासूनच सगळे, म्हणून तर गोलोक वृंदावन सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि मग नारायण आहे. वैकुंठ जे हा. आहे ते सुद्धा तितकंच आहे. वैकुंठ आणि गोलोकामधनं गेल्यावर तुम्हाला पुन्हा भौतिक ते द्यावं लागत नाही. हा. पण चालेल. त्याच्या खालची जी स्थानं आहेत ती निश्चितच खालची आहेत. हा. परंतु वैकुंठातलं सुद्धा परमात्मा रूप हे भगवंतांचंच तितकं हे रूप आहे, पण हम्म. त्याच्यावरती गोलोकधाम आहे. म्हणून जे पुरुषोत्तम तुम्ही जे म्हणतात, तो पुरुषोत्तम हे गोलोक तो सगळ्यात वृंदावनाचं, वरचं. ते ते सगळ्यात वरचं. सर्वात वरचं. ते हा, येस. म्हणजे जे हरे कृष्ण श्वेत माता. द्वीप, आणि जे तुम्हाला सगळ्यांना आपण एक एक लेक्चर ना ऍक्च्युली ह्याच्यावर ठेवूया, म्हणजे आता हे अध्याय झाल्यावर. पण गोलोक चार्ट जो आहे त्याच्याविषयी आम्हाला काही बरीच माहिती, आम्हाला एका भक्तिवृक्षामध्ये आता इंग्लिशमध्ये चालू आहे, पण खूप सुंदर ते प्रभूजी आमचे सेशन्स चालू आहेत, आणि ते रेकॉर्डिंग्स पण ते शेअर करतात. आणि खूप सुंदर माहिती त्यांनी दिली आहे, म्हणजे श्वेतदीपाबद्दल, आणि कशा प्रकारे ते, म्हणजे त्या पाकळ्या ज्या आहेत, कमळाच्या ज्या सगळ्या पाकळ्या आहेत, त्या प्रत्येक पाकळीचं महत्व आणि खूप सुंदर प्रकारे दिलेलं आहे, की जिथे राधाकृष्णांचा निवास आहे. आणि मग म्हणजे खूप सुंदर आहे. मी तुम्हाला आता अगदी सखोल गेलं तर एक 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 ते उलगडत जाईल. पण मलाही त्याचं, माझाही स्वतःचा अभ्यास चालू आहे, आणि ते प्रभूजी खूप सुंदर सांगतात. ऑस्ट्रेलियामधनं ते आहेत, आणि ते खूप सुंदर गोलोकाविषयी सांगतायत. तर माझा प्रयत्न आहे मराठीमध्ये सुद्धा आपण त्याची माहिती थोडीशी घेऊन आपण एक हम्म. एक दोन सेशन्स फक्त गोलोकावरती ठेवूया नक्की, की चालेल. ज्याच्यावरती तुम्हाला माहिती देता येईल मला. तर माझा नक्की प्रयत्न असेल, जितकं जमेल त्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन नक्की. चालेल. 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 नक्की. चालेल. ठीक आहे. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का आजच्या श्लोकांविषयी अजून? हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण योजना. माताजी. हरे कृष्ण. हा, हेच चालेल. माताजी, म्हणजे जे अवतार आहेत ना त्याच्यावर तुम्ही एक सेशन घेणार होतात. हो, हो, ते पण आपण घेऊया. भगवद्गीतेचं हा. झालं ना माताजी, की नक्की जसं मी गोलोकाचं म्हटलं ना, तसं आपण अवताराविषयी, म्हणजे मी स्वतःही त्याच्यावर अभ्यास थोडासा करीन, आणि आपण माहिती हा. काढून त्याच्याविषयी नक्की जाणून घेऊ. कारण माझाही अभ्यास, म्हणजे जसं तुम्ही आता हे म्हणालात ना, की लीलावतार, गुणावतार, हा. रूपावतार, आणि शक्त्यावेश अवतार, पुरुषावतार, हे सगळे 5 जे भगवंतांचे अवतार आहेत त्याच्याविषयी आपण नक्की जाणून घेऊ. मी जी तुम्ही माहिती मला वाटतं मी मराठीमध्ये ते ऑलरेडी ग्रुपवर पाठवलं.
शेअर केली आहे नक्कीच. हो, पण जोपर्यंत ते तुम्ही एक्सप्लेन नाही करणार ना व्यवस्थित, तोपर्यंत ते तितकं ठीक आहे, लक्षात नाही ठीक आहे. येणार. नक्की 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 आपण हे त्याविषयी आपण चर्चा आपल्या करू पुढच्या नक्की. पुस्तकात एक्सप्लेन केलेत, हे आपल्या पुस्तकात नाहीयेत. नाही, मी मध्ये नाही, जे तुम्ही तुम्हाला संदर्भ पाठवलंय. टाकलाय, मी तुम्हाला ग्रुपवर एक टाकलंय अवतारांविषयी, कारण मला वाटतं आपल्याबरोबर सध्या त्या माताजी नाहीयेत. मनीषा माताजींनी हा, मागितलं त्यांच्या होतं. फॅमिलीत हा लग्न हा. चालू आहे, त्याच्यामध्ये नाहीयेत. अच्छा, त्यांच्याकडे. बरं बरं, ओके, हो हो. ठीक आहे. तर कारण हे मला त्यांचे म्हणजे वाचलेलं किंवा ऐकलेलं पण जाणवलं नाही म्हणून विचारलं मी. नाही आहे आपल्या याच्यावर, मी ग्रुपवर टाकलं होतं की जेव्हा हा एक एक संदर्भ आला टाकते. होता, 4.8 श्लोक आहे, तर त्याच्यामध्ये हा संदर्भ आला होता अवतारांविषयी. आणि योजना माताजींनीच मला हा प्रश्न विचारला आणि मग मनीषा माताजींनी, तर मग नंतर मी हं. तो संदर्भ म्हणून टाकला होता त्याच्यातला. तर हो. तुम्ही तो नंतर बघा नक्की, मी पुन्हा टाकेन पाहिजे तर ग्रुपवरती. हा चालेल. तुम्ही आता काल जे सगळे तुमचे हे झालेत ना, रेफरन्स मिळाले त्याच्यात शोधते. नक्की चौथ्या नक्की. अध्यायात आहे, चौथ्या हा, अध्यायात येस येस येस, बघते. बघा तुम्ही, नक्की बघा. आणि माताजी तो भक्त वृक्ष करा ना. हा भक्तिवृक्ष आपण आत्ताच करूया. आता मी तुम्हाला काय म्हणते की तुम्ही आता तुम्हाला कुठली वेळ सगळ्यांना सुटेबल आहे, म्हणजे तुम्हाला कुठला वार आणि वेळ एक तुम्ही सिलेक्ट करा, त्याप्रमाणे मी तुमचा ग्रुप करते लगेच. तर तुम्ही आता जितके प्रेझेंट आहात, आता विमल माताजी आहेत, सायली माताजी आहेत, तुम्ही आहात, पुष्पलता माताजी, मीनल माताजी, किरण प्रभूजी आहेत. किरण प्रभूजी ऑलरेडी भक्तिवृक्षात आहेत ना प्रभूजी? होय, पण मी कुठल्या ग्रुपमध्ये आता मी बाकीच्या डिस्कशन मध्ये नसतो कधी, म्हणजे अच्छा, तुम्ही एवढं कार्तिकी जमण्यासारखं माताजींच्या नाही. बरोबर नाही आहात का सध्या? हा, का सकाळी कार्तिकी मातांच्या बरोबर असतो मी. असताना पण म्हणजे याही ग्रुपमध्ये तुम्हाला यायचं असेल तर आपण एक ग्रुप बनवूया तुमचा. तर तुम्हाला सगळ्यांना कुठली वेळ सुटेबल आहे, की तुम्हाला 1 तास तुम्ही कुठला देऊ शकता आठवड्यामधला असा? सोमवार. मला कोणतीही वेळ चालेल. तुम्हाला सोमवार चालेल? वगैरे चालेल, कारण सोमवार चालेल? मंगळवारी आपला असतो ना. हो, सोमवारी कुठली वेळ चालेल तुम्हाला म्हणजे सगळ्यांना? 3. हीच वेळ 3:30. 3:30ची वेळ चालेल सगळ्यांना सोमवारी? हो, चालेल चालेल. चालेल. मग मी ग्रेट, मग मी मंडे 3:30 to 4:30 भक्तिवृक्ष ग्रुप आणि आपल्या लेवलचा म्हणजे लेवल 2चा भक्तिवृक्ष ग्रुप म्हणून मग मी तुम्हाला सगळ्या भक्तांना ऍड करते. मी सुद्धा तिच्यात ऍड राहते, पण ऍक्च्युली तुमचाच असू दे तो ग्रुप, म्हणजे मी लिहू सुद्धा होईल की तुम्ही मॅनेज करा. आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की तुम्ही जे आपण वाचलेले अध्याय आहेत, आणि मेनली तुम्ही क्विज डिस्कस करू शकता, की तुम्ही सगळ्यांनी जर क्विज सोडवायला घेतलेली असेल तर तुम्ही त्याच्यावर क्विज डिस्कस करू शकता. की मग भले तुम्ही, किंवा मग तुम्ही 5-5 श्लोक घ्या जे आपले अध्याय झाले आहेत, पहिल्या अध्यायापासून जा तुम्ही, पहिल्या अगदी प्रस्तावनेपासून जा आणि ती वाचायला सुरुवात करा आणि त्याच्यावर तुम्ही पुन्हा हे करा. म्हणजे भक्तिवृक्ष म्हणजे काय माताजी शेवटी, की तुम्ही एकमेकांचे विचार, म्हणजे तुम्ही जे काही भगवद्गीता जाणली आहे, कारण भगवद्गीता मी प्रत्येक वेळी तेच सांगते की आम्ही सुद्धा, म्हणजे मी तुमच्यापर्यंत हे ज्ञान फक्त पोहोचवते, शिकवणं हा शब्द अजिबात मी वापरूच शकत नाही, पण हे ज्ञान पोहोचवण्याचा हा प्रयत्न म्हणून हे जे ज्ञान आपण आत्मसात करतोय, प्रत्येक जण आपापल्या बुद्धीने ते आत्मसात करतोय. त्याला कुणाला कमी वेळ लागतोय, कुणाला जास्त वेळ लागतोय, तर त्याप्रमाणे जितके वेळेला वाचून, काही ना एकदा नाही, 2दा वाचून, 3दा, जसं आपण अभ्यास करतो त्याप्रमाणे भगवद्गीता तर अत्यंत सखोल आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी ती आपल्याला नव्याने काही ना काहीतरी अँगल दाखवून देत असते. तर त्या ज्या गोष्टीला, तर तुम्ही जर पहिल्या अध्यायापासून सुरुवात केलं ना आता, तर पहिल्या अध्यायाच्या 5-5 श्लोकापासून घ्या तुम्ही. ते 5 श्लोक वाचायचे, त्याच्यावरती तुम्ही प्रत्येकाला मे बी एक श्लोक तुम्ही तुमच्या 5-6 जणांमध्ये वाटून घ्या. एक श्लोक वाचायचा आणि त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर बोलायचं. म्हणजे तुम्ही त्याच्यातलं काय जाणलं, तुम्हाला त्या श्लोकातलं काय कळलं, ते तुम्ही तुमच्या शब्दात सांगा. ठीक आहे, तुमचा आता अभ्यास कमी आहे, तुम्ही काळजी करू नका. म्हणजे मी आता भगवंतांच्या कृपेने आमचा अभ्यास चालू आहे, मी आता भक्तिशास्त्रीचाही अभ्यास करते, म्हणून थोडीशी ते संदर्भ, इतर दाखले आणि ते देऊन कुठेतरी प्रयास असतो. पण तुम्ही तुमच्यामध्ये ह्या गोष्टी डिस्कस करू शकता आणि मग तुम्ही अजून जास्तपणे, सखोलपणे ते जाणू शकाल आणि कुठेतरी ते काय म्हणतात ना, त्याला जास्त रिव्हिजन केल्यासारखं होतं, उजळणी केल्यासारखं होतं. आणि मग तुम्ही क्विज डिस्कस करा मेनली, म्हणजे क्विझेस पण डिस्कस केल्यात तरी हरकत नाही, कारण बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही प्रश्न अडतात किंवा काही शंका असतात, तर तसं करू शकता. तर मी ग्रुप आता लगेचच बनवून टाकते. आपला हे सेशन संपलं की मी तुमचा ग्रुप बनवते लगेच, की मंडे 3:30 बरोबर सगळ्यांना? 3 हो. वाजता माताजी. 3 वाजता ठीक आहे, चालेल. 3 वाजता तुम्हाला 3. सगळ्यांना चालत असेल तरी चालेल. येस, चालेल, हो, हरकत नाही. चालेल फक्त चालेल. एक गोष्ट तुम्हाला करायला लागेल सगळ्यांना, कारण मी तुम्हाला फक्त ना लिंक देऊ नाही शकत. भक्तिवृक्षाचं तेवढं एक आहे की सगळ्या भक्तिवृक्षांना ना आपापली प्रायव्हेट, म्हणजे तुम्हाला जी तुमची झूम लिंक फ्री मिळते ना माताजी, ओके. एखादी फ्री लिंक, तर तुम्ही तुमच्यात ती हे शेअर करते. तुम्ही ही आपली लिंक नाही वापरू शकणार मंडेला, येस येस. कारण ही इतर क्लासेससाठी असते आणि भक्तिवृक्षासाठी कुणालाही सेपरेट लिंक नाही दिली जात. तर तुम्ही 40 मिनिटाचंच ठेवा भले ते,
तुम्हाला ओके. जेवढी झूम लिंक फ्री आहे ना तेवढं 40 मिनिटाचं सेशन ठेवा तुम्ही. 40 मिनिटांनी हे करा, बंद करा सेशन. येस येस. पण तुम्ही तुमच्यातलं कोणीतरी व्हॉलेंटिअरिंग करा. मे बी तुम्ही एक प्रत्येक वेळ रोटेशन घ्या. एकदा सायली माताजींनी केलं तर एकदा योजना माताजी करतील, एकदा विमल. तर ज्यांना त्याच्यातलं पूर्ण ज्ञान असेल, आता विमल माताजींना थोडंसं ट्रेन करायला लागेल. तर त्याप्रमाणे तुम्ही गुगल मीट असेल तर गुगल मीट किंवा झूम लिंक, तुम्हाला कोणाला त्याचा मदत हवी असेल तर मी पण करेन. गुगल मीटला वेळेचं बंधन नाहीये मला वाटतं. मला वाटतं झूम लिंकला, गुगल मीटला वेळेचं नाहीये. येस, पण गुगल मीटवर फक्त रेकॉर्ड नाही, तर तुम्हाला भक्तिवृक्ष रेकॉर्ड करायची गरजच नाहीये. नाही. तर त्यामुळे तुम्ही गुगल मीट पण घेऊ शकता. चालेल. तर तुम्हाला जमेल का त्याच्याकरता तुमच्यापैकी ग्रुप कोणी करायला लागेल. व्हॉलेंटिअर? हा ग्रुप करायला लागेल हा, त्याच्याकरता. मी ग्रुप करते तुमच्या सगळ्यांचा. मी ग्रुप फॉर्म करते, मी त्याच्यातनं लीव्ह होईन. यू ऑल मॅनेज द ग्रुप. ठीक आहे, तुमच्यातल्या एकाला ऍडमिन बनवून मी लीव्ह होते त्या ग्रुपमधनं. ओके. ठीक आहे, किंवा ज्यांना मी अनुभव आहे मी त्यांना बनवण्याची करू पण गरज नाही. इनफॅक्ट तुम्ही तुमचं सुद्धा हे मॅनेज मी करू पण शकता. करू म्हणजे शकते. एक्झॅक्टली. तर मी जो कोणी व्हॉलेंटिअर व्हा, म्हणजे मी त्याच्यामध्ये, मी तुम्हाला फक्त हे तुम्हाला गाईड मदत केलंय. करेन. हा. एक्झॅक्टली. तर तुमच्यातलं एक कोणीतरी इनिशिएटिव्ह घ्या आणि तुमच्यातलं एकाने कोणीतरी ग्रुप बनवा, त्यांना सगळ्यांना ऍड करा, ती वेळ ठीक. सगळ्यांना सांगा आणि ती लिंक शेअर करत जा. कोणाकोणाला ऍड करायचं माताजी? कोण मिनल माताजी करतायत व्हॉलेंटिअरिंग का कोण करताय? मी नाही, करते. सायली माताजी कोणी दे, जे नेट सेवी आहेत त्यांना होऊ दे. मी करीन, हरकत नाही. कोण? सायली माताजी? हो हो. ठीक आहे, कोणाकोणाला करू? ठीक आहे. सायली माताजी, तुम्ही विमल माताजी, योजना विमल माताजी, तुम्हाला 3 वाजता जमणार का सोमवारी भक्तिवृक्षा? हो जमन माताजी, जमेल हो ना? जमन. ठीक आहे. मग सायली पण माझा माताजी, माताजी माझा एवढा अभ्यास नाही, पण मी हळूहळू शिकेन माताजी मी. साधू संघ मिळाल्यावर आपोआप अभ्यास वाढेल ना, सगळे हा एकमेकांबरोबर वाढ. तुम्ही. हो हा, हो असाच अभ्यास वाढवायचा. हो माताजी. ठीक आहे. तर सायली माताजी, मीनल हो. माताजी, विमल माताजी, योजना माताजी, हा. पुष्पलता माताजी आहेत आणि किरण प्रभूजी पण येत आहेत ना. प्रभूजी, किरण प्रभूजी, हरे कृष्ण. हा, मला त्यांनी घेतली तर चालेल मी, पण माझी रेग्युलरिटी नसेल. चालेल, नक्की. तुम्ही जसं जमेल तसं आहे. कारण किरण प्रभूजी बऱ्याच बाकी पण ह्याच्यामध्ये असतात, तर नक्की तुम्ही आलात तर यांना पण तुम्ही हो थोडं हो, गाईड करू शकाल प्रभूजी, त्यामुळे आलात चालेल तरी चालेल. हरकत नाही. येस. तर माताजी तुम्ही ओके. तुमच्या या 5 जणांना मी ऍड करा, करते सगळे आता करते आहेत करते. ते. हा, ठीक आहे. हो आणि मग तुम्ही हो. मंडेचा 3 o'clock त्याप्रमाणे गुगल मीट एक फॉर्म करा हम्म. आणि ती हम्म. लिंक तुम्ही शेअर करत जा मंडेला रोज सकाळी. हो ठीक आहे. मग तुम्ही सगळे मॅनेज कराल. हे एक ग्रुप तर हो. आपण आता बनवूया, बाकी डिवोटीज अजून आले तर मग बघता येईल. हम्म. चालेल. हो. ठीक आहे. ठीक हा. आहे. आणि ओके, माताजी हरी बोल. हा, बोला माता. आणि तो श्लोकांसाठी तुम्ही एक लिंक पाठवणार होतात ना, श्लोक हो राईट, मी ऍक्च्युली शिकण्यासाठी. एक तुम्हाला पाठवली आहे. ती मिळाली का तुम्हाला? नाही मिळाली मला मी लिंक. पाठवली आहे माताजी. मला वाटतं मी मनीषा माताजींना पर्सनली मी याच्यावरच टाकली आहे. मी एक लिंक टाकली आहे बघा, आपल्या याची टाकली आहे. तुम्हाला मी गीता परिवारचं पण टाकते. गीता परिवारची मी तुम्हाला पर्सनलवर टाकते. ते आपण इस्कॉनच्या याच्याने, म्हणजे गीता परिवार बरेच जण फॉलो करतात, फक्त श्लोकांसाठी आहे माताजी, कारण हा, खूप मला सुंदर फक्त शिकवतात. श्लोकांसाठी. हा, हा. तर त्यांचं शिकवण्याची, म्हणजे इनफॅक्ट आम्ही नामनिष्ठ प्रभूजींशी पण बोलताना या गोष्टी म्हणालो की ते गीता आणि परिवार फक्त श्लोकांवरच फोकस करतायत, म्हणजे जास्त करून करतात विवेचन. शनिवार रविवार त्यांच्या इथे पण विवेचन असतं, पण मुख्य ते श्लोकांचे वर्ग 40-40 मिनिटाचे करतात ना. अच्छा, मी त्यांचं विवेचन सुद्धा ऐकलंय, ते पण फार चांगलं सांगतात. चांगलं सांगतात. प्रत्येकाचा अभ्यास आहेच, हा. प्रश्नच नाही. पण एक पद्धत आपल्या एवढं वेगळी डिटेल असते. नाही आहे ते. हा, आपल्या एवढं हा, डिटेल इतकं असत नाही. डिटेल डिटेल नाहीये. नाहीये. हा, इतकं आपल्या डिटेल इतकं डिटेल नाही. नाही. एक्झॅक्ट. तर तुम्ही श्लोकांसाठी माताजी नक्की संपर्क करू शकता. आणि मी आपलीही लिंक टाकीन. आपल्या इथे आता फक्त ना, मी त्या कुमुद माताजींना एकदा विचारेन, कारण त्या स्वतः पण शिकवत होत्या आणि आता त्यांचा पण ऍक्च्युली विचार आहे की आठवड्यातनं हा. एकदा त्या पण वर्ग घेणार आहेत श्लोकांचा. तर मी त्यांना हा. सांगितलंय, तर तो पण कन्फर्म झाला ना की ती पण लिंक मी शेअर करायला सांगते त्यांना. हो, तर चालेल कुमुद चालेल. माताजी पण सुंदर शिकवतात खूप श्लोक. त्यांचा अभ्यास खूप छान आहे आणि त्यांनी कृष्णन प्रभूजींबरोबर त्या शिकल्या आहेत, तर खूप छान शिकवतात त्या पण. तर त्या शिकवणार असतील ना, तर ती पण लिंक मी त्यांना शेअर करायला सांगते. हो, चालेल चालेल हा, चालेल. नक्की माताजी. ओके. एक थोडं मला 2-4 दिवस द्या. मला वाटतं 1 फेब्रुवारी पासून वगैरे मी त्यांना म्हटलंय की सुरू करा, तर त्याप्रमाणे मी तुम्हाला हा. शेअर करते. आणि हो, मीनवाईल चालेल. ज्या आधीच्या लिंक आहेत ना, त्याच्यावर तुम्ही कनेक्ट होऊन बघा. मला वाटतं मंगळवार शुक्रवार असे काहीतरी वर्ग आहेत. दीप्ती माताजी पण आपल्या घेत होत्या, तर मी ते शेअर केलंय. पुन्हा एकदा मी करते ते तुम्हाला शेअर. हो, चालेल चालेल. आता ठीक. विमल माताजींना ऐकलं की अजून ती शिकण्याची इच्छा होते, तसं फ्लुएंट बोलता आलं पाहिजे श्लोक असं. अगदी अगदी नक्कीच. सायली माताजी, मीनल माताजींनी छान वाचली शोक, प्रश्नच नाही. म्हणजे ती जी आमचं ना संधी फोड आहे ना माताजी, हे माताची सगळं ना. आमची जी पद्धत आहे ना,
ती हा. आणि इस्कॉनची थोडीशी वेगळी आहे. म्हणजे मी कुमुद माताजींचं ऐकलेलं आहे एकदा कधीतरी. हो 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 ती थोडी वेगळी आहे, चालही थोडीशी वेगळी आहे. आणि आम्हाला जे शिकवलंय ते म्हणजे तुम्ही गीता परस्पर परिवाराकडनं शिकलात का? नाही, मी नाही. बाहेरनं शिकलीये. हा. दादरला श्रीकृष्ण जोशी म्हणून सर आहेत, ते शिकवतात. बरं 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 त्यांच्याकडे मी शिकले, पण झाले म्हणजे 5 एक वर्ष मी म्हणते गीता. तर बरोबर. खूप त्यामुळे छान. ते हरी बोल. उच्चार त्याचे म्हणजे ते ह्याच्याप्रमाणे आहे, ते परस्वाणी जे म्हणतात ना हा हा त्याप्रमाणे आहे. हा. आता म्हणजे गीता परिवाराचं अनुस्वाराचा कसं आहे ना, उच्चार गीता परिवाराचं थोडंसं अनुस्वाराचा वेगळं आहे. उच्चार कसे येतात हा हा. ह्याच्याप्रमाणे. हो म्हणजे हो. पाणिनीचं जे व्याकरण आहे त्याच्यावरती बेस्ड आहे ते. अच्छा अच्छा. खूप छान. म्हणजे पाणिनी हे सिंगल एकत्र घेण्यात नाही, ते खूप महानच होते म्हणजे. हो हो पण हो. हरी बोल. नावाकरता फक्त पाणिनी असं मी बरोबर म्हणते. बरोबर त्यांनी जे म्हणजे व्याकरणाचे जे नियम केले त्या नियमांवरती आधारित आहे ते. बरोबर बरोबर बरोबर. ते आणि हे गीता आम्ही परिवाराचं पण मला का आवडलं, कारण त्यांचे पण आघात आणि कुठे तुम्ही ते सोडलं पाहिजे, कुठे संधी, आम्हाला पुढच्या कुठे शब्दावरती म जोर द्यायचा, हा जोर कुठे द्यायचा, हे त्यावरती खूप महत्वाचं आहे. विसर्गाचा उच्चार काय करायचा, अगदी बरोबर हे अगदी सगळं तर बरोबर. खूप त्यांनी आम्हाला डिटेल म्हणजे पुस्तकात आम्ही गीता प्रेसची पुस्तकं वापरली सुरुवातीला. अच्छा. तर बरं बरं त्याच्यावरती लिहून घेतलं सगळं, बरं बरं. उच्चार कसे काय करायचे ते. करायचे ते आणि मग नक्कीच त्याप्रमाणे नक्कीच. सराव करत गेलो. आणि सराव तर मुख्य दर म्हणजे शनिवार सराव. रविवारी त्यांचा असायचा क्लास हा हा. हा. सतत शनिवार पठण करत गेलात ना, की त्या हा. पठणाने तुमचे अजून तोंड स्वच्छ होतं, म्हणजे अजून ते उच्चार क्लिअर आणि होतात. दर एकादशीला आता आम्ही सगळे अध्याय म्हणतो. खूप छान. हरी बोल हरी बोल. खूपच म्हणजे छान. 3 तास जातात त्याला, 4 वाजल्यापासून 7-7:30 वाजतात. नक्कीच नक्कीच 3 तास पण लागतात, कमीत कमी 3 तास 3 तास तर लागतात. आम्ही बरोबर सगळे 18 अध्याय म्हणतो. बरोबर आणि बरोबर. आमचं असंच आम्ही 18 जणांचा एक ग्रुप केलाय. आणि असे अच्छा. त्यांचे वेगवेगळे ग्रुप पण केलेत. रोज एक अध्याय म्हणायचा हो आणि खूप छान खूप छान. आपला अध्याय म्हणून झाला असं. हो ना. हा हा. एक मिनिट हा माताजी. म्हणजे आता जे म्हणतात ना आपलं सामूहिक उपासनेला महत्व आलंय. हा हा. एक्झॅक्टली. अगदी बरोबर. त्याच्याकरता ही सामूहिक म्हणजे एका दिवसात आपली 18 अध्याय, आपण एका त्या समूहात आहोत. बरोबर बरोबर. आणि त्यामुळे ते ना त्याचं महत्व खूप वेगळं आहे. म्हणतो आपण, म्हणून कोविडमध्ये सुद्धा एकत्र हनुमान चालिसा किंवा रामरक्षा म्हणणं, गीतेचे श्लोक म्हणणं, अध्ययन मंत्र, कुठलंही नामस्मरणाचं एकत्र जो आपण म्हणतो ना, त्याच्या ज्या वाईब्स असतात आणि त्याचं एक वेगळंच हे महत्व असतं. ते वातावरणच तुम्ही तितकं हे पण बनवलं. त्याच्याकरता प्रत्यक्ष आम्ही सगळे एकत्र जमतो. हा ऑफलाईनच, म्हणजे ऑनलाईन नाहीच. ऑफलाईन, तेव्हा कसं शक्य ऑनलाईन नव्हतं, नाही, लॉकडाऊन होतं ऑफलाईन. तेव्हा वेगळं होतं. पण आता हा, खरोखर आहे, म्हणजे तेच आहे की कोविड एकत्र मध्ये येऊन ऑनलाईन पण केलं, पण आता ऑफलाईन करतो. ऑफलाईन करतो. बरोबर. आता उघडलंय सगळं म्हटल्यानंतर तेव्हा नंतर सुरू केलं सगळ्यांनी लगेच. बरोबर. इव्हन मार्गशीर्ष महिन्यात आम्ही रोजचं काही ना काहीतरी केलं. खूप छान खूप छान. हरी बोल. आता छान. तुम्हाला माहिती असेल, अन्वया माताजी मुंबईतच राहतात आणि त्यात हो म्हणजे हो. माहीम मध्ये राहतात. तर वाहिबला आहेत त्यांनी त्या. तर आम्ही संपूर्ण कृष्ण चरित्र वाचलं खूप छान. 2 महिने. कृष्णा पुस्तकाचं ना पूर्ण. हा, कृष्णा पुस्तक हो ते कृष्ण. पूर्ण कृष्णा पुस्तक. चरित्र वाचलं आम्ही. बरोबर बरोबर बरोबर. असं खूप काही ना छान. काहीतरी उपक्रम आजूबाजूला सुरू असतात, तिथे मग जायचं. जायचं नक्कीच नक्कीच. यानेच हाच सहवास, माताजी मी आता जे सांगत होते ना, जे भक्ती होम आणि हे कॉंग्रिगेशन, हे असंच वाढतं माताजी, की जितकं तुम्ही सहवास वाढवतात. म्हणून तर भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे, पण तो वाढतोय कसा? साधू संघ भजन क्रिया यानेच. म्हणजे अशा प्रकारे हो. तुम्ही तुमच्यातली जी वृत्ती आहे ती अशी बदलू शकता की ती साधू संघाने शक्य आहे. आणि अशा प्रकारच्या सगळ्या संघाने हे शक्य आहे, नक्कीच आध्यात्मिक संघाने. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे माताजी कृष्ण. विमलताईंना त्यांचं नाव डिक्लेअर करायला सांगता का? ह्याच्यावर कोणता नंबर विमलताई आहे त्याचं डोंगरे. कळत नाहीये. नाही नाही, विमलताई नंबर डोंगरे. कोणता कळत नाहीये. हा, विमलताई बरोबर. डोंगरे लिहिलंय त्यांनी. हो, पण इथे लिहिलंय मोबाईल वरती मला ग्रुप करायचा आहे. हो हो हो. विमल माताजी. हरे हा कृष्ण. माताजी. हरे हा, कृष्णा. तुमचं पूर्ण नाव हेच ना, विमल? विमल भारत डोंगरे. नाही अच्छा. नाही, पण तिथे ना व्हॉट्सअपच्या वरती तुम्ही कुठेतरी तुमचं नाव सेव्ह करा ना. डीपी बरं. जिथे डीपी हो दिलेला असतो ना, हो. तिथे नाव सेव्ह करा, म्हणजे मला ते लक्षात येईल तुमचा कोणता नंबर आहे. म्हणजे मला हा ग्रुपला ऍड. हा. म्हणजे त्यांना तुमचा नंबर कळत नाहीये हा, माताजी. नंबर दिसतोय ना आता, हा नंबर हा. तर कोणता माताजी कळत तुम्ही नाही. तिथे नाव घाला तुमचं, त्या नंबरवर तुमचं नाव घाला जाऊन. 24 नंबर हो आहे ना. हो माताजी, घालते हा. हा. चालेल. धन्यवाद. ओके. मी हरे केलाय धन्यवाद कृष्ण. ग्रुप. माता. हो ग्रुप केलाय. माताजी. ठीक आहे. अजून ऍड कोणाला करते. काही आहेत का प्रश्न? तर आपण इथे शेअरिंग, मी रेकॉर्डिंग थांबवते आता. आणि अजून काही इतर आहेत का प्रश्न तुमचे?